अजरज निज मन मुकुर सुधारी रामा निज मन मुकुर सुधारी बरनऊर रघुवर विमल जसु जोदायक फलचारी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार रामा सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार सियावर रामचंद्र बोल जय सिया राम जय सिया राम जय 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 जय सिया राम जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीश तिहु लोक उजागर राम दूत बतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन बरन विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केशा हाथ वज्र ध्वजा विराजे कांधे मूंजे जनेऊ साजे शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया जय सिया राम जय जय सिया राम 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 सूक्ष्म रूप धरि सिंहई दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र जी काज संवारे राम संजीवन लखन जियाए श्री रघुवीर हरषि लाए रघुपति कीनी बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत ही समबाई सहवदन तुम यश गावे अस कहि श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सहित हरीसा यम कुबेर दिक्पाल जहाँ के कवि कोविद कहि सके कहाँ के तुम उपकार सुग्रीव कीना राम मिलाय राजपद दीना जय सिया राम जय जय सिया राम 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 तुम्हारो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना जुग सहस्र योजन पर बानु लील्यो ताहि मधुर फल जानु प्रभु मुद्रिका मेली मुख माही जलधि लाग गयो अचर जनाही दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे तेते राम दुआरे तुम रखवारे होत न आज्ञा बिनु पैसारे सब सुख लगे तुम्हारी शरणा तुम रक्षक काहो को डरना आपन तेज समारो आपे तीनों लोक हांकते कापे भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय सिया
जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। नासे रोग हरि सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट से हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लाए, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा, हे प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुवर पुर जाई, महाजन हरि भक्त कहाई। और देवता चित्तन धरई, हनुमत से सब सुख करई। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। जो शत बार पाठ कर कोई, छूट ही बंद महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, की जय नाथ हृदय महडेरा। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। पवन तनय संकट हरना, मंगल मूर्ति रूपा। राम लखन सीता सहित, हृदय जब जब दुर्भू सियावार। रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। बोलो सब संतन की जय। पवन सुत हनुमान की, सियावर श्री रामचंद्र की। कृष्ण अर्पणमस्तु।
योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ताम् सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम् विज्ञानरोचिः परिपूरितान्तर्बाह्याण्डकोशं हरितोपलाभम् तर्काभयेतं विधिशर्वपूर्वगीर्वाणविज्ञानदमानतोऽस्मि ध्यायेद्धरिन्मणिनिभं जगदेकवन्द्यं सौन्दर्यसारमरिशङ्खवराभयानि दोर्भिर्दधानमजितं सरसञ्च भैष्मी सत्या समेतमखिलप्रदमिन्दिरेशम् वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः रामान्नास्ति पराजनं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनूमत्स्मरणात् भवेत् मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनन्दतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम् तपस्वाध्यायशुश्रूषा कृष्णपूजारतं मुनिं विश्वेशमिष्टदं वन्दे परिव्राट् चक्रवर्तिनम् कमलानाथदोर्जातं विद्यार्थिगणसेवितं वन्दे सुहास्यवदनं द्वारकानाथयोगिनं द्वारकानाथतीर्थानामनुग्रहसमुद्भवं विद्याधिराजयोगीशं वन्दे विद्याभिवृद्धये श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् तपस्वाध्यायनिरतं तपस्वी वाग्विदाम्बरं नारदं परिपप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुङ्गवम् श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभम्
जानकीनायकं रामचन्द्रं भजे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभम् जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं रामनारायणम् कृष्णदामोदरं वासुदेवं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे सीतापति श्री रामचंद्र भगवान की जय। ಶೃಂಗಗಿರಿ ಮುಣಚಿ ತಕ್ಕಸಲೆ ಮಳೆ ಶೃಂಗಗಿರಿ ಶೃಂಗೇರಿದಲೆ ಗಿರಿ ಮಳೆ ಪರ್ವತ
ऋष्यशृंगान विभांडक महर्षी लोटू चितपस्य केलेलं खई म्हणे थई काय तका तक शृंगगिरी म्हणून नाव झालं. त्या शृंगेरी दुखून एक साधारण 7-8 किलोमीटर दूर किग्गा म्हणून एक गाव अस. अनेक लोकांना तुम्ही ऐकून अशा पुरं त्या किग्गान तो प्रतिवर्ष थई ऋष्यशृंग देवालय अस. थई प्रतिवर्ष अनावृष्टी जाल्यार थंय त्या ऋष्यशृंगाला प्रार्थना केल्यार पुरं काही विशेष पूज केल्यार पुरं काही पावस येत आज जाल्यार त्या संप्रदायास. आणि खंय अतिवृष्टी जाता त्या अतिवृष्टी उणी करची खातीर प्रार्थना करताची. ह्या दोन्हीची थंय प्रतिवर्ष शृंगगिरीक मात्र नाही सुत्तमुत्त असेल गावचे जन सर्वही थंय किग्गाक येताच त्या ऋष्यशृंगाला प्रार्थना करताची. तशी अतिवृष्टीक आणि अनावृष्टी अतिवृष्टी निवारण करच्याक अनावृष्टी वचून वापस वृष्टी येवच्याक त्या ऋष्यशृंगाला आराधना करताची. कारण ऋष्यशृंग तसल तपस्वी त्या कारणान त्या कालाकच ऋष्यशृंगाक रोमपादान आपण सुभिक्ष प्राप्त जालेलं तागेल राज्यांत. तशी दशरथो आपण हेता हेकडे पुत्रकामेष्टी यज्ञ कसनाने आरंभ करत म्हणतात सर्व देवता हाक समजावून ह्याची समयाचेर सर्व देवतेन वचून प्रार्थना करून घेतला परमात्माले की परमात्मा रावणाले कुंभकर्णाले उपद्रव त्यांनी दिवची तसल्या पीडा वेदना आमको कोणाकचे सहन करून घेवच्या जाताना तो अवतार घेऊन तांगेल संहार कर का. रावणाल चरित्र आम्ही पळयला कशी रावण वरबलाना उन्मत्त जावन सर्वांक नवग्रहांक अधीन करून अमरावती वैर आक्रमण केलं. अशी कुबेराल वैर आक्रमण केलं. इंद्रादी देवतेल वैर आक्रमण केलं. कार्तवीर्यार्जुनाल वैर तक्का पराजय झाला. विजय झाले पराजय दोन्ही झाले रावणाक. कैलास पर्वत उक्कोळ न्हाणू लंकेंत दवर कामन बाय सरलं थंय पराजय प्राप्त झाला. अशी अनेक रीतीरी जय वरकेन प्राप्त झाल्या पराजय वरकेन मेळ्ळं ताक. असल रावण युद्धावत्त म्हणताना तक्क कसं खंचे रत्न मेळ्ळा रे हाण लंकेन दवर घेऊ का म्हणून खंचे अनर्घी रत्न अशापुरा. त्या कारणान खई स्त्रीरत्न असा त्या स्त्रीरत्न दलरे अपहार करून लंके हाण दवर घेऊ का म्हणता केलं. एक पंता वेदवती म्हणून त्या वेदवती म्हणाल्या महालक्ष्मी स्वरूपिणी ती तिक्क बलात्कारार तांडून होरनो खई लंकेंत दवर घेऊ का म्हणून घेऊन वेदवतीला रावणान आईल तक्षण वेदवती चुकवून घेऊ का हा गेला हत्ताना म्हणून धावून गेले काही. रावण धावून मागशी आयलो येऊन ती गेलं फांती घट्टी झाली काही वेदवतीला धोरण ती आणि कसन बलात्कारार तांडून वर का म्हणत तीन कसन केलं ती गेला हात उची एक होड खडगसी कोरण खडग सदृश हात कोरून घेऊन त्या कातवर घेतली तिने ती गेलं फांती. तू गेल तसल नीचाला हत्ता हाव पळणा म्हणून घेऊन योगाग्नीन तीन प्राणत्याग केला. आणि तिने प्राणत्याग करची किना पुढे शाप दिला. रावणा मुकावेल मिगेल मुकावेल जन्माक तुगेल मरणाक हाव कारणीभूत दत्ता म्हण. हिची वेदवती तिगेल नेक्स्ट जन्मान तू सीत जाऊन जन्माईल. हिची वेदवती तिने सांगितलं मिगेल निमित्तानच तुगेल मरण दत्ता म्हणून. ही वेदवती नेक्स्ट जन्मान तू पद्मगर्भ जाऊन येता. रावणाक कळत त्या मग शाप असं एक चल्ली चरुड दाला तो वापास त्या चल्ली चरुड हिगेल निमित्तान मग मरण जातल्या म्हणून त्या चरडा कसन करता समुद्रांत उडेता. समुद्राच्या अलेच प्रभावान वापास त्या भुईंक येता. भुईंत येऊन भूगर्भ जाता. भूगर्भ हंत सर्वता जनक महाराज तगेल यज्ञाक यज्ञ कोरका म्हणून संकल्प करून भूशोधन करता म्हणताना तगेल त्या नेगिलो कसं नसता प्लोग म्हणून कसं म्हणताची त्या नेगिलो त्या खोंडीत म्हणताना तक्का सीरत एव जाता म्हणून तेदन मिळलेली सीता ती अयोनिजा आमगेल म्हणके ती गर्भवासना ती अयोनिजा म्हणताची भूजाता ती भूईंची म्हणलं भूई गर्भ तिका भूगर्भादकून आईल्ली भूजाता ती तसल सीता सीरत सीरा म्हणले त्या नेगिलो ताज्य अग्रभाग कसा नसा ताक सीरा म्हणताची त्या खोंडीत म्हणतात सीत मेळली. तशी रावणाक त्या वेदवतीली शाप वरकेन आसिल्या. ताजी वटूची रंभेले बलात्कार करचे चमकलो. त्या रंभेन वचून रंभेल बलात्कार झाल्यानंतर ती वचून ती गेले एक प्रेयसी आसिली नलकूबर म्हणून ताक्क सांगता
तो शाप दिथाक रावणाक तू आणि मुखार खंचे स्त्री बलात्कार केल्यार तुगेल मात्ती ओट्ट जावन वच्चो त्या कारणानची रावणान सीतेल बलात्कार करनी कसल्या का म्हळ्यार ताका शाप आशिल्ले अनेक लोक बुद्धिजीवीन सांगचे रावण ताणे सीतेक अपहरण केल्यार ताण बलात्कार करनी तो चांगू म्हण म्हणताच केल्या जन बलात्कार करनी कसल्या म्हणे शाप आशिल्ले ताका भंय आशिल्ले हांव बलात्कार केल्यार मिगेल मरण जातलें म्हण भंय आशिल्ले त्या कारणान ताणें बलात्कार करनी नीच नीच उत्त अशी रावणाक अनेक रितीचे शाप वरकेन प्राप्त जाले ताका समजावन कुंभकर्ण तपस्या करता कडेन रावणाल तपस्या पुरा वर्णन करून जाले नंतर कुंभकर्ण तपस्या आरंभ करता तागेल कितले वर्ष तपस्या करता म्हळ्यार रावण पण 10,000 वर्ष कुंभकर्ण तपस्या करचे की ना फुडेचे बलिष्ठ आशिल्लो ताण कशी म्हळ्यार ताका खावचे केन्नाय खावचे ताका आम्ही कशी नेरगडले केन्नाय मध्य मध्य कसं तोंडा घालून घेतस का आमकां मध्य तशी कुंभकर्णाक कसं म्हळ्यार सर्व मनुष्यांक तोंडा घालून घेत आशिल्लो तो मध्य पाणी अशी अस्सल कुंभकर्ण 36 लक्ष वर्ष तपस्या करता 36 लाख इयर्स पळया तपस्या करून हाण हाण तपस्या बैसिले तोडो सर्व देवतेंक भंय लागले भयभीत जाले कुंभकर्ण हो बलिष्ठ वरबल नाशी आमकां सर्वांक खावन घालतस इतलो उपद्रव दितस लोककंटक जाला म्हणल्यानंतर वर प्राप्त जाल्यार आनी कितलो लोककंटक जातलो हो म्हणून देवाले सांगले हक्केक कसने पुणी कोरनो वर रावणा दिलेल म्हणके दिवू नकाची कुंभकर्णाक वलवल ब्रह्म पाप कुंभकर्ण ताक कसने म्हळ्यार मनांत कसं नाशिल्लें म्हळ्यार एक दिवस ब्रह्म येता वलवता ब्रह्माल साक्षात्कार जाल तशीच कसन वर निमगू का म्हळ्यार तागेल मनांत फिक्स करून घेतली ताणें कसं नाही म्हळ्यार निर्देवत्वम देही देवता म्हळ्यार जाती आसचे ना पळय कितले द्वेष म्हळ्यार देवते वैरी देवता जाती आसचे ना म्हणून वर निमगू का म्हणून संकल्प मनांत आमकां पळया खंयचे कार्यक्रम आसल्यार आमकां कसं की उल्लोचे सांगताची एक चेडू आमकां उल्लोचे सांगताची तांणी प्रॅक्टीस करून वचून आसता चेडू पाव अशी उल्लो का अशी उल्लो का अशी उल्लो का म्हणून मैक धरले तक्षण कंपन आरंभ जाता स्लिप ऑफ टंग जाता एक म्हणजे अनेक जाता तशी हो निर्देवत्वम देही म्हणून घेवन निमगू का म्हणून मनांत संकल्प करून आशिल्लो ब्रह्म साक्षात्कार जालो सरस्वती नृत्याच्या प्रभावान निर्देवत्वम देही जालें निद्रावत्वम देही जालें त्या दिवस दुखून न्हिदोचे उठोचे खावचे वापस न्हिदोचे इतर कार्य खंयचे ना कुंभकर्णाक ना म्हणून जाल्यार वरबलान तो आनी इतलो उन्मत्त जावन सर्वांक लोककंटक जाता आशिल्लो सरस्वतीले खेळ अशी कुंभकर्णाक तागेल निद्रनी आलस्य ताजे प्रतीक तो तिन्नीच विभीषणान तपस्या केले विभीषणान 16 लक्ष वर्ष तपस्या केली काय पळय ताण वरके जाल्यार आमकां पळया रामायण कसन संदेश दिता म्हण विभीषणाक वरकेन ब्रह्म प्रत्यक्ष जालो ब्रह्मान निमगेली काय विभीषणाक कसन दाय निमगे हांव तुका दिता विभीषण म्हणलो म्हाका भगवत भक्ती धर्मान निष्ठा धर्मा वैर निष्ठा भगवत भक्ती ह्या दोन्ही वर दी ब्रह्मानी कसने नाका म्हणाल ताण अवध्यत्व निमगेनी अमरत्व निमगेनी कसने निमगेनी भगवत भक्ती धर्मनिष्ठा धर्म मार्गात कोण हांव केदना च्युत जावचें ना अच्युत जावका आनी निरंतर अविच्छिन्न अव्याहत भगवत भक्ती एक दिवस मिगेले हांव परमात्मा वैर करचे भक्तीक विच्छेद येवचें ना तैल धार कशी पडता ताका विच्छेद याना तशी मिगेल भक्ती आसका परमात्मा वैर उद्दा पडलेले म्हणके अशें ना आज केल्ले फाल्यां करना अशी अशें परा करचें तशें आमकां हांव तिन्नी ब्रह्मान जायत म्हणून घेवन भगवत भक्ती तुका प्राप्त जावो धर्माचेर निष्ठ वरकेन आसो म्हणून वर दिले तितलें मात्र न्ही तूं चिरंजीवी दा म्हणून चिरंजीवित्वाचे वर वरकेन दिले ताका विभीषणाक ताका आमी पळया नश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरजीविनः 7 चिरंजीवी म्हणून मी स्मरण करताच अश्वत्थाम चिरंजीवी
ಬಲಿಚಕ್ರವರ್ತಿ ಚಿರಂಜೀವಿ, ವ್ಯಾಸ ಚಿರಂಜೀವಿ, ಹನುಮಂತು ಚಿರಂಜೀವಿ, ವಿಭೀಷಣ ಚಿರಂಜೀವಿ, कृपाचार्य चिरंजीवी, परशुराम चिरंजीवी, 7 लोक चिरंजीवी असाचे. तंतु विभीषणाक चिरंजीवित्ववर ब्रह्मान दिलेलं. ताण निमगिनी चिरंजीवित्ववर, अमरत्व ताण निमगिनी, अवध्यत्व ताण निमगिनी, निमगिनाशी तक प्राप्त झालेलं वर आहे. पळया रावणानं तागेल्या 10,000 वर्ष तपस्या केल्या, 9 माती समर्पण केल्या, तक्क मेळणी. कुंभकर्णानं 36 लक्ष वर्ष तपस्या केल्या, तक्क मेळणी. जाल्यार विभीषणानं 16 लक्ष वर्ष तपस्या करून निमगेलं कसं नाही, चिरंजीवित्व निमगेने, भगवत भक्ती धर्मनिष्ठा जाल्यार तक्क मेळली कसं नाही, ताजे वटू वटू ह्या वरकेन मेळ चिरंजीवित्व. आमकां रामायण संदेश कसं दिता म्हळ्यार ज्ञानील स्वभाव है. आपूर्यमाणमचल प्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे सशांतिमाप्नोति न कामकामी. गीतेंत कृष्ण सांगता ज्ञानी कशे असाचे म्हळ्यार तांकां कसने कामन असना काय. पण या समुद्राचे दृष्टांत दिताच. ज्ञानी म्हळ्यार कशी म्हळ्यार समुद्रा म्हणके समुद्र सर्व न्हंय वचून काही इन्वाइट करना. खंयचे यमुनेक वचून तू मिगेल भितर यो, गंगेक वचून तू मिगेल भितर येवन सेरवव, आनी गोदावरी वचून तू मिगेल भितर सेरवव ना. कोणाक इन्विटेशन दिना समुद्र. जाल्यार सर्वय न्हंय येवन समुद्रा सेरवताच. आपूर्यमाणम अचल प्रतिष्ठम समुद्रम आपहा प्रविशन्ति यद्वत्. तशी समुद्रा म्हणके ज्ञानी ब्रह्मज्ञानी कोण आसाची, भगवत भक्त कोण आसाची, तांक जाल्यार तशीच. तांक कसने कामनाना, इच्छना, मनोरथना, इष्टार्थना तांक अशी केवल परमात्मा वैर भक्ती करता म्हणून. दलारीची तांक कसने कामन नातल्यारी कशी सर्वई न्हंय येऊन समुद्रा भितर सेरवता, तशी सर्वई कामना, सर्वई इच्छा तांगेल भितर येत तांक प्राप्त जाता म्हणून अर्थ. तशी विभीषण भगवत भक्तो ताण निमगीन अशी ताका चिरंजीवित्व प्राप्त जालें. आमकां वरकेन आम्ही परमात्माला निमगू का कसं नाही, भगवत भक्ती धर्मनिष्ठा ह्या 2 निमगिल्यार पुरो. आणि वरलेल सर्वही ताजे मागशी येता आमकां. नाक्क म्हळ्यार येता, आमी ते निमगू का म्हणना. तशी विभीषण आले, रावण आले आणि कुंभकर्ण. 3 जन सत्व रजस तमस म्हळ्यार ह्या 3 गुणाचे प्रतीक हानी. विभीषण सत्वगुणाचे प्रतीक. सत्वगुण म्हळ्यार सात्विक जावन आशिल्लो, भगवत भक्ती धर्मनिष्ठा. रावण आणि कुंभकर्ण. रावण रजोगुणाचे प्रतीक. रजोगुण कसन करता म्हळ्यार आमकां काम एष क्रोध एषः रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्येन मिह वैरिणम. आमगेल वैरी रजोगुणादुकून कसन उत्पन्न जाता म्हळ्यार काम आणि क्रोध येत काही पळया. हे काम आणि क्रोध आमगेल महावैरी शत्रू म्हणता शास्त्र. कृष्ण सांगता रावणाक कसन आशिल्लें काम इच्छा जगत्यांत कसकसन दिसतं अनर्घ्य रत्न अमूल्य रत्न त्या सर्वही अपहार करून घेऊन लंकेत वर काम मेळ्ळी म्हणून जाल्यार क्रोध युद्धावत आशिल्लो. आमकां वरकेन तशी इच्छा, त्या इच्छा पूर्ण करून घेवचे पळयताची. इच्छा पूर्ण जाय न्ही म्हणून जाल्यार आमकां कोप येता. कोप आयल्यार सर्व अनर्थ जाता. रजोगुणाचे प्रतीक रावण. कुंभकर्ण तमोगुणाचे प्रतीक. तमोगुण म्हळ्यार कसं नाही, निद्रा आणि आलस्य. केदनाय नीद आलस्य हाजी प्रतीक तो. आम्ही सत्वगुण भूयिष्ठ जावन आशिल्ले तसल्या विभीषणाला अनुकरण कोरका म्हळ्यार संदेश आमकां हांत मेळटा. अशी सर्वांनी प्रार्थना करून घेतल्या परमात्माना. तथास्तु म्हणले देवतेंक हांव अवतार घेता जाल्यार हांव अवतार घेता तुम्ही प्रार्थना केला जाल्यार मिगेल उठू तुम्ही वरकेन सर्वान अवतार घेऊ का म्हणले. पळय आम्ही परमात्माला प्रार्थना करून आमकां खंयचें कार्य जावं का म्हण जाल्यार देवा तो हे कार्य करून दी म्हणटा गेल्यार प्रार्थना करून थंड बशी नाही. परमात्मा संदेश दितस तुमगेल प्रयत्न जावं का म्हणता परमात्मा. तो कसं म्हणतं देवतेंका तुम्ही प्रार्थना केला तुमगेल कार्य सिद्ध करून चलासून दिवची मिगेल जबाबदारी जाल्यार तुम्ही वरकेन अवतार घेऊन मिगेल उठू सहाय्य कर का म्हणता. तशी आम्ही वरकेन आमगेल प्रयत्न आमगेल एफर्ट्स आसका परमात्मा आमगेल आसा. आम्ही परमात्माला प्रार्थना करून उतर बशी नाही. आमगेल प्रयत्न आम्ही केले परमात्माला सहाय्य खंडित असता. तशी परमात्मा सर्वांक सांगता सर्व देवता त्यांनी परमात्मान अवतार घेवचे की ना पुढे कळचे
वानर धावून अनेक लोक येताचे. इंद्रादी इंद्रो सूर्यो सर्व वानर धावून येताचे. अशी परमात्मानं विश्वास आश्वासन दिलं हांका देवतेंक. इकडे यज्ञ आरंभ झाला. सर्वांक वसिष्ठाल पौरोहित्यांत ऋष्यशृंगालय मार्गदर्शनान सर्व ऋत्विज होत्र उद्गात्र सदस्य आणि सर्वही बैसल्या तांगेल उपस्थितीन तू यज्ञ चलतस. यज्ञादकून यज्ञ पुरुष प्रकट झालं. प्रकट जावन पायस दिल ताणे. एक कलशान तू दशरथाक पायस दिले. दशरथान पायस स्वीकार केला. पायसो कसन कोरकासील दशरथान ताक म्हणलं ऋष्यशृंगान पळा यज्ञ सांग संपन्न झाला. आता ह्या पायसू तू गेल 3 जण बायलंक दी वांटून दे. मग ऋष्यशृंगान म्हणलं तागेल कार्य झालं. आता दशरथान कसं कोरकासील आहे आम्ही कसं लेखताचे 3 जण बायलो पायस 3 वांट करतलो. एक कौसल्यक 2 कैकेयीक 3 सुमित्रेक दिता 3 चरडून दातल्या. त्याला दशरथान तश करणी. कौसल्यायै नरपतिः पायसार्धं ददौ तदा. ताण कसं केलं मला सुरवेर असेल पायस अर्ध केलं. 2 भाग झालात. तांत अर्ध काण कसं केलं कौसल्याक दिलं. अनेक अर्ध भरले. त्या अर्धांतो वापास अर्ध करून सुमित्रेक एक कैकेयीक दिव्यत असेल दल दिनी. त्या अर्धांत वापास अर्ध केलं ताणे. एक अर्ध भाग देऊन झाला. अर्ध भाग भरला. त्या अर्धांत वापास अर्ध केलं. अर्ध कोरून तांतुल अर्ध सुमित्रेक दिले. अनेक अर्ध भरले. त्या कसन दिव्यत असेल कैकेयीक दिनी. तांत वापास अर्ध केले. तांत वापास अर्ध कोरून एक भाग वापास सुमित्रेक दिला. अनेक असे 6 भाग कसं नसं त्या कैकेयीक दिले. अशी वांटी लहान पायसो ताक कारण कसं नाही म्हणा रे हक्क मन आणतो अर्ध दिलं हिका कौसल्यक. अनेक अर्ध भाग आणतो अर्ध करून सुमित्रेक दिलं. अनेक अर्ध कैकेयीक दिल्ले म्हणून झाला रे तिक चालल्या चरडू झाल्या रे. फल्ल्याक कैकेयील पूतूच सिंहासनार बैसका म्हणून कैकेयी हट करतली. कैकेयीन हट करून आतल्यार बरं के ना तिगेला आनु अश्वपती राज असा कैकेयी देशाच राजू. हक्क मन अंत कसं नाही मला पायस दित्तना गोंदोळू. अश्वपती हक्का कौसल्यक फस्ट भरडीक झालेलो हो. चरडू दायनी अनेक लग्न दाव का म्हणून अश्वपती राजाल धू बसील. कैकेयी तिक्क भरडीक दाव का म्हणून संकल्प केला. पत्र बरोवन पेटेल काही. अश्वपती राजान म्हणले काही तुका ऑलरेडी एक बायलास माराया अनेक कसं लेक चल्ली दाय तुका नाही संतती दाय नाही ताजखत जाय तुम्ही गेल धुवेक दिवच्या कसन तोंद्रना दलारी मुकारी सिंहासनाक अकस्मात हाव मिगेल चल्लीक देऊन झाल्यानंतर कौसल्य एक संतती दलार पुत्र संतती तो सिंहासनाक अधिकारी दाता मिगेल चल्लीक चरडू दल्यार तक अधिकार ना हाव दिवच्या अडना मिगेल चेल्लेल संतती कसं असं त्याची संतती सिंहासनावर बोईस का अडनावे ताक्क कसं नाही म्हणलं एक पंत भारडीक दाव याकडे त्या पुरा पोळ या म्हण भारडीक दालो हंग पायस दित म्हणतात गोंधळ. आता अश्वपती राजा आले की अग्रीमेंट झाला कैकेयी कोण चल्या चरड जाल्यार ताका बसकार येत हवा म्हणून हा वचन दिला. कसन करचें आता ह्या अर्ध काण कैकेयीक दिल्ले म्हणून जाल्यार रे चल्ल्या चरड जाल्ले म्हणून जाल्यार फाल्यां ताका बसकारो का हक्क मन अंत कसं नाही ताक बसकारो कैकेयी संतानाक सिंहासनार बसकारोच्या हक्क इच्छिना. कसं करचें थाकाच हाण कसं केलें म्हळ्यार रे आसील अर्ध केले त्या अर्धांतो वापास अर्ध करून सुमित्रेक दिवन अनेक अर्ध थोडे भाग कसले दिल्ले म्हळ्यार रे दिल्लेल म्हणके दाव का जाल्यार ती चरडू जावचे ना थोडे डोसेज उणी करून दिल ताणें धाल्ल्यारीची चली चरडू जावा दाय नातल्यार आनीके बरें कितें म्हळ्यार सिंहासनाच्या फाल्यां निमगिल्यार कश्ट नवे हे मनोभावार ताक गोंधळ कशी कोरका कसं कोरका म्हणून गोत ना अशी कोर नंतू ताणें त्या निर्वीर्य जावन असेल पायस कसं नसता कसं नाही शक्ती ना तसल दिले जाल्यार जन्म दावचे प्रकार जाले. परमात्माला संकल्प
ಪಾಯಸು ಖಂಚಿಕ್ರಮ ಅರ್ದಿಲ್ಲ ಪಳಯ सुरवेरी कौसल्यक दिल्या कडेरी सुमित्रेक कडेरी केक देऊन वापस सुमित्रेक अशी दिल्या 4 जण चरडून उडाले समान कालार गर्भधारण केलं काही चैत्र मासाच्या शुक्ल नवमी दिवसाक पुष्या नक्षत्राच्या पवित्र कालाक परमात्म साक्षात परमात्मोची थै कौसल्यल गर्भांत आमगेले सर्वाल अंतरंगांत असेल परमात्मो ह्या प्रपंचा येऊ का म्हणलं ताक एक वाट जाय नव्हे कौसल्यल गर्भची ताक वाट त्या कौसल्यल गर्भा मुखांतर आमक सर्वांक भक्तजनांक उद्धार करच्याक रामदावन जन्म आयलो पुष्या नक्षत्राच पवित्र कालारी हज्जी नंतर पुनर्वसु नक्षत्र पुष्या नक्षत्र भरत दाता हज्जीनंतर आश्लेषा नक्षत्र शत्रुघ्नारांनी हानी जावचे पुनर्वसु नक्षत्र अशी पुनर्वसु नक्षत्राच्या पवित्र कालार राम जन्म आयलो रामान जन्म आयल्यानंतर पळय हानी 4 जण नेक्स्ट कोण जन्म आयले आमक कसन म्हळे लक्ष्मण जन्म आयलो म्हणून राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न ह्या क्रमार आम्ही सांगची केद नाही दोन्हीच कोण म्हळे लक्ष्मण तिन्हीच भरत चारीच शत्रुघ्न दोन्हीच कोण म्हळे भरत तो म्हालगड साक्षात अनुज कोण म्हळे भरत तो भरत केके जन्म आयलो पुष्या नक्षत्रान कडेरी आश्लेषा नक्षत्रा शत्रुघ्न आणि लक्ष्मण जन्म आयले अशी 4 जण जन्म आयल्या 4 जण आणि कोणे नाही साक्षात वासुदेव रूपी परमात्मोची रामदावन आयलो लक्ष्मणो तो शेषावतारी शेषूची लक्ष्मण दावन आयलो त्या लक्ष्मणाला भितरी संकर्षण रूपी परमात्माला आवेश असेल काही हजनंतर परमात्माला आयुध अस चक्र नि शंख चक्राक अभिमानी कोण म्हणा काम काही तो कामोची भरत दावन जन्म आयलो त्या भरताला भितरी अनिरुद्धाला आवेश असेल प्रद्युम्नाला आवेश असेल प्रद्युम्न रूपी परमात्माला हजनंतर शत्रुघ्न तोवर केन जन्म आयलो तागेल तो कोण म्हणे शंखाभिमानी कोण असं अनिरुद्ध तो अनिरुद्धूची शत्रुघ्न दावन जन्म आयलो अशी संकर्षण वासुदेव प्रद्युम्न अनिरुद्ध परमात्माला 4 रूप स्वयं वासुदेव रामदावन आयलो वरलेल 3 परमात्माला रूपाचे आवेश भरताले लक्ष्मणाले आणि शत्रुघ्नाला भितर असेल 4 जण जन्म आयले स्वारस्य कसं मला हंतो शास्त्र सांगता लक्ष्मण आणि शत्रुघ्न यमळ म्हणून अवळी जवळी काही त्यांनी भरत रामाल नेक्स्ट भरत झाला हज्जी नंतर आश्लेषा नक्षत्रात 2 जण झालेले हन अवळी जवळी म्हणून व्याख्यानांतनी पुरा अत्यंत स्पष्ट दावून बरेताची भरत हा साक्षात अनुजहा म्हणून इमौत परंपरया रामानुजौ हानी धाकली काही आम्ही कसं लेखताची लक्ष्मण नेक्स्ट म्हणून नाही लक्ष्मण नंतर लक्ष्मण आणि शत्रुघ्न अवळी जवळी म्हणून बरेताचे शास्त्र सांगतं म्हणतात बालकांडांतो येता अथ लक्ष्मण शत्रुघ्न सुमित्रा सुशुभे यमौ यमळ काही हानी 2 जण तिथले नाही इतर पुराणांतवरकेन येता सुमित्रायाम यमौ जातो सुमित्रेक 2 जण अवळी जवळी झाले म्हणून अशी ह्या पुरा वर्णन करून हांगेले जन्म झाल्यानंतर हानी 4 लोक वटू वाढतं साची अयोध्येंतो हे काड्या त्या कालाक दशरथाल अयोध्येक गाधिपुत्र गायत्री मंत्राचे द्रष्टा उपदेष्टा महामंत्रज्ञ क्षत्रिय असेल ब्राह्मण दलल तसलो ब्रह्मर्षी पदवी प्राप्त करून घेतील तसल विश्वामित्र महर्षी आगमन दलथे विश्वामित्र महर्षी आगमन दल तक्षण दशरथो तागेल येऊन किरीट काण पादारविंदाक समर्पण करून साष्टांग दंडवत प्रणाम करून घेऊन सांगता ब्रह्मर्षीन तुम्ही आईला साची हज्जी पुढे हाव्या अश्वमेध यज्ञ केलेला पुत्रकामेष्टी यज्ञ केलेला तुम्ही येणी तुमगेला आत्त पादस्पर्श आमगेला आस्थानात आलेलं असं आम्ही धन्य आमगेलं जीवित धन्य तुमक कसन दाव का निमगे हाव तुमगेला सेवेक हाव सदा सिद्ध असतं असं विश्वामित्र महर्षीन म्हणल्या जायत खंडित नव्हे हाव कसन निमगीता तू त्या चला सुंदित नव्हे वय खंडित म्हण तस दला रे हाव सिद्धाश्रमांत एक यज्ञ करतस
त्या यज्ञाक मारीचनी सुबाहू म्हणले हे राक्षस कोण असाचे हन्नी विघ्न उत्पन्न करत असाची थागेलो तो सहस्र सहस्र संख्याक राक्षस असाची हन्नी मिगेल विघ्न हन्नी कसं करचय म्हणले त्या यज्ञ आरंभ झाल्यानंतर यज्ञाक हाण मांस घालची काही सुबाहू मारीचान तिथले नाही रगत कसं नसं त्या रगत हाण सोरच थई अशी नाना रीतीर अपवित्र करता असिला विघ्न उत्पन्न करता असिला विश्वामित्रान म्हणले काही त्या यज्ञ रक्षण करायचे कतीर स दिवस अहोरात्री हा यज्ञ करता त्या यज्ञाचे रक्षणे कतीर हांक पेटोन दी रामाकनी लक्ष्मणा पेटोन दी ऊनषोडश वर्षो मे रामो राजीवलोचनः न युद्ध योग्यतामस्य पश्यामि सह राक्षसैः महर्षियानो हक्कानिके 16 वर्ष दत्त मात्र रामाक न युद्ध योग्यतामश अस्य हक्क राक्षसालुटू युद्ध करचे सामर्थ्य रामाक ना तो सानु लक्ष्मणाक ना सन्नतनी हाव इयम अक्षोहिणी पूर्ण मिगेल अक्षोहिणी सैन्यस्य चतुरंग बल सैन्यस्य हाव तज्जे नेतृत्व करून हाव येऊन तुमगेले यज्ञ रक्षण करून दिता तुम्ही चिंती करू नकाच रामाक मात्र सोडा तागेलितल्याक सान चालतो बालक तो दशरथाक प्रीती रामाक पळेनाशी एक दिवस वरकेन तक आशा साध्यना रामाक पळेलेल तितलं पळोका म्हणून दिसता तसल रामाक कशी पेटवून दित तो हाव येता म्हणल काही विश्वामित्रान म्हणले काही पळ्या हाव कसन सांगला रे तू चलासून दित म्हणला तू वचनभ्रष्ट धावू नका रामाकनी लक्ष्मणा पेटवून दी अहम वेद्मी महात्मानं रामं सत्यपराक्रमं अहम वेद्मी महात्मानं रामं सत्यपराक्रमं राम तू लेखील म्हणके तो सान बालक नाही पराक्रमी तो परमवीर परमशूर परमधीर तो राक्षसालो तू युद्ध करचे सामर्थ्य ना म्हणून तू लेखू नका पेटवून दी तो म्हणाल काय हाव येता तुमक कसले हट विश्वामित्रांक हट ना हक्का रामाकनी लक्ष्मणाक पेटो का म्हण कसल्याक विश्वामित्र पळया तान्ने दिग्बलम क्षत्रिय बलम ब्रह्मतेजो बलम बलम म्हणलेला तसल ब्रह्मतेजस असेल विश्वामित्रांत तांगेल ब्रह्मबलानची तर सर्वांक राक्षसांक संहार करू येत असेल भस्मीभूत करू येत असेल त्याला विश्वामित्र येऊन रामाकनी लक्ष्मणा पेटवून दी म्हणून म्हणतात कसल्याक मुकारी मिथिलेक आपण होर्न रामाक सीते लोटू विवाह करो का त्या उद्देश्य दशरथ आपण वरचे तत्व ना हे अंतरंगाचे भाव विश्वामित्राला रामाकनी लक्ष्मणा पेटवून दे म्हणून हटा बैसला दशरथानं निमगेल काही कोण त्या सुबाहोनी मारीच म्हणा रे हाव येतलो हाव युद्ध करतलो म्हणून म्हणल फर्स्ट हाव युद्ध करता म्हणून सांगून झाल्यानंतर तांगेल बॅकग्राऊंड निमगीत हो मारीचनी सुबाहू कोण म्हणून किती म्हणला रे रेडी जाऊ का ना तागेला कितलं सैन्य अस कोण तो त्या पुरा विचार कोरनो कडेर युद्धावच का म्हणून हा निमगील काही विश्वामित्रान सांगल्या सुबाहू मारीचनी पुरा रावणाला अनुचर तांनी हंग असाचे सिद्धाश्रमांत असाचे हो भिल्लो रावणाला अनुचर म्हण तक्षण भिल्लो दशरथ म्हणलो अरे देवादि देवतेंकचे रावण म्हणलं पडलं भित्तात त्यांनी हाव कशी वचून रावणाला विरुद्ध युद्ध रापचाय म्हणून दायना माका म्हणाल की सुरवेरी हाव तुम्ही कसन सांगा हाव त्या कोण दिता म्हणलं रामाक पेटई म्हण तक्षण दायना हाव येता म्हणलं कडे रे सुबाहू मारीच कोण म्हणून निमगिले त्यानं रावणाला अनुचर म्हण तक्षण हावर केन या ना म्हणलं तेदन कळलं विश्वामित्राक केदना राजकारणील वचन नमगोच्या ना म्हण पॉलिटिशियन्स कसन सांगताची ते केदनाय तांगेल वचनावर विश्वास दवरच्या ना म्हणून तेदन कळलं आणि म्हणले काही पळा तू वचन भ्रष्ट जाता दोन्ही पंत तू वचन दिल माका आता वचन भ्रष्ट झालं दोन पंत एक पंत नाही दोन पंथा रामाक पेटून दे तो सत्य पराक्रम तागेल सामर्थ्य माक गोत असं ताव कदला वसिष्ठा निमगी तुगेल कुलपुरोहित असणार दशरथ म्हणता जायत वसिष्ठा विचारेल तेदन वसिष्ठ म्हणता दशरथा चिंती करू नका राम पराक्रमित बलिष्ठ तो युद्ध करता तागेल विषयान तू कसं नाही चिंत करू नका पेटवून दे तू लेखील म्हणके बालक नाही तो म्हणून म्हणता जायत म्हणून घेऊन मन ना दशरथाक दलरी पेटवून दिता लक्ष्मणा लोटूची विश्वामित्रा लोटू पेटवून दिता दोघ जन वत साची आणि कसं नाही दशरथाक मन आणतो खेद
मी गेले चरडाक रामाक आणि लक्ष्मणाक ताका लक्ष्मणाक ना रामाक हाव पेटोवन दितस मो रामाल तोंड पळेन अशी ताका एक दिवस वरकेन अशें साध्य ना तस्सल मी गेले रामा हाव पेटोवन दितस मो म्हणून दूर रामान वत्त वत्त म्हणटन हो मागशी येत काय विश्वामित्राला महर्षानो विश्वामित्रान निमगेले काही कसले माराय मागशे येतस आमगेले नाही ताक कसं नाही म्हळ्यार रामाक आणि लक्ष्मणाक प्रति दिवस हांगा होऊन उत्कांत हावन अभ्यासो भरपूर खाण जेवण राजवैभव थंय पुणी कसने पुणी करून तुम्ही होऊन उदकाची व्यवस्था करा रान्नान तो खंय पडलेले थंय कांट आसता जायत म्हणाले काही विश्वामित्र खाऊचेक हांग कसने हांग भरपूर खाण जेवण आशिल्लें आतां थंय बरी फल कसने ना गेड्डे घेणसो मात्र आनी कसने ना कसने एक व्यवस्था करा रामाक खाऊचेक हे आवय बापयक चेडूवांक हॉस्टेला वचून सोण येता म्हणून कशी जाता मनान तो अयो डेली हांगा घरांत इतलो पुरा खावन आशिल्लो तो हॉस्टेलांत कसन की कित की सकाळी पूड हांकां कसने खाण जेवण मेळना मनाक एक दुगूड आसता तुमूल आसता चेडू कसन की कित की म्हणून फाल्याक तशी दशरथाल त्या परिस्थिती तागेले त्या शोचनीय स्थिती तो व्यक्त करता हांगा पर्यंकार निद्दत आशिल्ल्या थंय खंयशी वचून निद्दत आचकी खंय निद्दत आचकी तांकां एक तण घालून तुमी व्यवस्था करा म्हणून सांगून पेटयतस काही दशरथ विश्वामित्राक जाय तूं कांय चिंती करूं नका म्हणून आपण व्हेलें हांकां आपण व्हेल्ले प्रथम दिवस पाप चमकून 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 तितलो चमकून तांकां अभ्यास ना रामाक आनी लक्ष्मणाक मस्त सुस्त जालें त्या काळाक विश्वामित्रान म्हणलें काय न्हंय आयली सरयू न्हंय थंय वचून आचमन करी म्हणले काय आचमन केलें दोगां जणान बला आणि अतिबला म्हणलेले मंत्र उपदेश केले काय बला आणि अतिबला म्हणलेले मंत्र उपदेश घेतले तक्षण हांका एक तराचे उत्साह आयले हे मंत्राची सिद्धी कोणा प्राप्त जात की ताका उत्साह येत काय तापू याना काय एक दिवस वरकेन नरूपस्य विपर्ययः रूपाचे विपर्यय जायना म्हळ्यार रे आमगेले शरीर आतां भायर मस्त वत्ता भोवली म्हणून जाल्यार चिके सन टॅन घेवन पुरा जाता काळे जाता त्या जायना काही उत्साह आसता काही केन्नाय बट माम आमकां वरकेन दिया हे मंत्र म्हणून सांगू नका ताक त्या मंत्राक परंपरा प्राप्त जावन येऊ का सिद्धी आस का तेदन मात्र आमी कशी आसतात पळय तशीही आसताची तसल बला आणि अतिबला म्हणलेले मंत्र उपदेश घेतले हांनी हांका पोट्टाबू करना तान करना तसल मंत्र है घेऊन मुखार बाय सोरून चमकले विश्वामित्र महर्षी तांकां आपोवन वत्त म्हणटना सर्व थंय पर्वताचे न्हंयचे ताजे चरित्र तीर्थक्षेत्राचे महात्म्य हे सर्व वर्णन करत वत्त आशिल्ले काही अशी वर्णन करून वत्त म्हणटना राम एक बृहदाकार पर्वत पळयता महर्षियांक निमगिता विश्वामित्र महर्षियानो हे पर्वत कसं नाही विचित्र असल पर्वत हांव पळयन येदो पर्यंत त्या पर्वत कसं नाही म्हळ्यार व्हड अस्थीचे पर्वत काही हाड्ड ते कसन जालां म्हळ्यार ही ताटका म्हळ्याली रावणाल अनुचरती ती ताटका म्हळ्यार राक्षसी थंय तीण कसन करचें आशिल्लें म्हळ्यार थंय ती वास करून आशिल्ली त्या अरण्यांत कोण कोण मनुष्य मेळताच सज्जन मेळताच ब्राह्मण मेळताच सर्वांक संहार करचे तांगेले हत्या करून तांगेले मांस भक्षण करून त्या हाड्डाक वरकेन कसन लागून आसता त्या वरकेन समग्र खावन क्लीन करून त्या अस्थी पुरा एक कडेन गुड्ड घालची डिसिप्लीन आशिल्ली ती काय एक कडेन घालता आशिल्ली ती अस्थी पुरा आमगेले म्हण खंय एक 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 कडेन दवरले ना एक कडेन अस्थी घालता आशिल्ली व्हड गुड्ड जालेले थंय तितलो अस्थीचे पर्वत निर्माण जालेले हे रामान पळोवन निमगेले काही कसं हे म्हणून विश्वामित्र महर्षीन त्या सर्व काणी सांगल्या ताटका म्हणलेला असांगा ती घोर अकृत्य करत असा ती गेले संहार तू कोर का रामा म्हणून रामान जायत म्हणले काही अशी हंगेल संभाषण दत्त म्हणतनाची ही नीच स्त्री आयली ताटका राक्षसी हिक्क पळोवन एक पंत भयभीत दाल्लेले म्हणके दाल्ल राम ताक कसन भय असा ताक भय ना विश्वामित्रान म्हणले काही पळा रामा हिची ताटका बाणप्रयोग करी त्या काळात विश्वामित्रान अनेक अस्त्र शस्त्राचे सर्व उपदेश केलेले रामान ब्रह्मास्त्र प्रयोग केले काही त्याला रामाक डाऊट ही गेल वयर बाणप्रयोग करूयेत की ना म्हणून कित्याक म्हळ्यार ही एक स्त्री वयर हांव बाणप्रयोग करूयेत की ना धर्मसंकट रामाक
स्त्रीचेती शंकमानेन शंका येईल हक्का संशय व्यक्त केलाय महर्षानो हा भिगल संहार कशी करचे म्हणून घ्या विश्वामित्र महर्षी म्हणताचे तू क्षत्रियो राज्यभार नियुक्तानाम राज्यभारार तू नियुक्त झाला क्षत्रियाल परमधर्म कसं नाही म्हणा रे दुष्टाल संहार करच्या ही स्त्री वै दलरी दुष्ट ही गेल निमित्तानं अनेक ऋषी वरेण्याला सर्व हत्य दत्तस प्रतिनित्य त्या तू तडसू का म्हणताले हिगेल संहार कर का ह्याची तुक धर्म क्षत्रियांक राम जायत म्हणाले काय बाणप्रयोग केलाय ब्रह्मास्त्र प्रयोग करून तिकडे संहार केलाय आणि इथलं अनेक अस्त्र पळया रामाना ताटक एक प्रथम जाऊन संहार केलेलं ताटक केलं ती वरकेन एक स्त्री प्रथम संहार केलेलं स्त्री संहार कृष्णान कोणाला केलेलं पूतनेक प्रथम संहार केलेलं 7 दिवस म्हणतात पूतना आईली कंसाल अनुचर त्या पूतनेला संहार केलाय पूतना आणि ताटका आणि कोणी नाही दोघं जण एकच सा ताटका पूतना संप्रविष्टा ताटका आणि पूतना दोघं जण एकच रामावतार झालेलं त्यातून ताटका कृष्णावतार झालेलं त्यातून ताटकाच पूतना जाऊन येईल रामानं परमात्मानं ह्या एक कार्य रामावतारांत आणि कृष्णावतारांत साम्यश ह्या एक विषयानं रामानं प्रथम स्त्री संहार केलेला कृष्णानं प्रथम स्त्री संहार केलेला आणि पुरा विपरीत व्युत्क्रम उलटाची पळया जन्म दुकोनु राम जन्म हाकिदा नाही इल्लो धनपार सर आयलो 12 ಗಂಟೆಕ ಕೃಷ್ಣ ಕೆದನ ಆಯ್ಲೋ ರಾತ್ರಿ 12 ಗಂಟೆ ಆಯ್ಲೋ ರಾಮ कितले जन चरडू हान्नी 4 जन राम भरत लक्ष्मण शत्रुघ्न 4 जन हान्नी कितले जन कृष्ण 6 जना कंसान संहार केला त्याला कृष्ण आईल तो 8 गर्भ 8 जन त्यांनी पळे हंग 4 रामाला हंग 8 जन हंग राम मलगड दशरथाक थंय कृष्ण धाकलो उलटा पळया हंग लक्ष्मणो शेषो लक्ष्मण जावन आयलो भाव जावन आयलो रामाक जाल्यार होची शेषो कृष्णाक अण्ण जावन आयलो बलराम जावन आयलो उलटा तितलेने हा कृष्णाक रामाक पळया रामाक एकलो आन एकली आम्मा दशरथ कौसल्या रामाक तितलेच कृष्णाक नंदगोपा यशोदा असाची हंग देवकी वसुदेव असाची ताका आमी कृष्णा कसं म्हणताची नंदनंदन म्हणताची यशोदानंदन म्हणताची देवकी नंदन म्हणताची वसुदेवनंदन म्हणताची राम दशरथ नंदन तिथलेच कौसल्यानंदन था आनु अम्मा एकच उलटा हंग दोग जन कृष्णाक कडे राम बळया एकपत्नी व्रत असतो एक बायल कृष्णाक अनेक विवाह झाला तो एकपत्नी व्रत असतं नाही 16,000 जन बाईल कृष्णाक अष्टमहिषी विंगड असाच कृष्णाक पुरा विरुद्ध तिथले नाही कृष्ण कृष्ण अवतार झालेले त्यानं परमात्माला कृष्णाला नगर इखई असेल समुद्रामध्ये द्वारका राम झालेले त्यानं रामाला नगर इखई भूभागामध्ये अयोध्या त्याची कृष्णाला शत्रुल नगर इखई असेल शिशुपाल आला त्या भूभागामध्ये रामाला शत्रू रावणाला नगर इखई समुद्रामध्ये पुरा विपरीत अशी रामाला आणि कृष्णाला अनेक रीतीर पुरा वैपरीत्याची साम्य खंच म्हणा रे एक संहार अनेक पळया कृष्णान जन्म आईल त्यादना रामान जन्म आईल त्यादना रामान जन्म आईल त्यादन राम रडतस दशरथाक कौसल्यक सर्वांक कुशी तांनी हस्तसाची कृष्णान जन्म आईल त्यानं कृष्ण हस्तस हानी पुरा रडतसाच वसुदेवनी आणि कसं नाही हात ह्या चरडा वचून कंसाला हत्ता देऊ का म्हणून रडतसाच आणि पळे रामावतारांत कृष्णावतारांत अनेक असं रामानं तगेला आजन्म आज्ञे परिपालन केलेलं कृष्णानं केद नाही आज्ञे दिलेलं त्यानं परिपालन करणी केद नाही साम्य एक विषयांत कसं नाही म्हणा रे फस्ट संहार केलेलं कृष्णानं पूतनेला रामांवर केन ताट केलं ह्यावर केन पळया आणि दोघं जण एकच ताटका आणि पूतना आणि 3 जणांना नाव 3 अक्षर ताटका पूतना 3 अक्षर अशी प्रथम स्त्री संहार कोरनो हज्जिनंतर रामाक विश्वामित्र मुखार आपण भरता
खै म्हणत यज्ञरक्षण एकत्र म्हणून घेणं आपण व्हरता धैर्य यज्ञरक्षण अनेक हंग स्वारस्य असं हे आपण व्हरत म्हणताना प्रथम दिवसाकचे रामाक आणि लक्ष्मणा मस्त सुस्त जावन असता त्यांनी निद्दोन सकाळी पुढ उठेत म्हणताना विश्वामित्र ह्या प्रसिद्ध श्लोक विश्वामित्र येऊन जागेताच रामा सकाळी जाल्या उठता कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यम दैवमान्हिकम. हे दशरथनंदना तशी म्हणी त्यांनी कौसल्यानंदना म्हणलं. हे नरशार्दूला नरश्रेष्ठा नरपुंगवा कौसल्यानंदना रामा उठा संध्याकालदಲ್ಲ ಅನುಷ್ಠಾನ ಕೊರಕ ಆನ್ಹಿಕ ಕೊರಕ ಜಪ ಕೊರಕ ಉಟ್ಟರೆ ಮಳೆ कितले चंद करून जागेल पडया आम्ही चरडू अंक कशी जागो का म्हणून विश्वामित्र सिके तसाची. आता हंग कसं नाही म्हणा रे विश्वामित्र काम क्रोध लोभ मोह मद मात्सर्या वैर विजय प्राप्त करून घेतील तसं तपस्वी विरक्त शिखामणी त्यांनी जागेत म्हणताना तांगेल मन आणतो कौसल्य केदन घुसली म्हणून कौसल्य परस्त्री चिंतन करत असिल त्यांनी रामा जागेत म्हणताना दशरथनंदना म्हणून येत असिल कौसल्या सुप्रजा रामा म्हणून कसं म्हणलंय हक्क इथलं चंद करून उत्तर देताच की म्हणा रे कौसल्येल उडगास कसलं आईलं म्हणा विश्वामित्रांक पळया आमक आमगेले चरडून केदनाय चंद त्या चरडूमान निद्दलेल तेदन अनिके चंद त्यांनी इतलं सुंदर दिसताच की आमगेले चरडू निद्दत म्हणताना मुग्ध स्वभावाचे राम कोटी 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 मन्मथांक एक शरीरांत हाण घाल्ल्यार कितलं रूप कितलं अनुपम सौंदर्य असतात ताज्य की ना अधिक सौंदर्य रामाक तितलं सुंदर राम तसल रामाक प्रतिनित्य येऊन कौसल्य सकाळी पुढे जागेत असेले तागेलं तोंड पळोन तागेलं मुखारविंद पळोन तागेलं सौंदर्य कितलं आस्वादन करत असेल की कितलं मोग करत असेल की रामाक आज हावा त्या तीन मोग करचे कसन असा तिगेल्या सुख कसन असा त्या सुख हाव तिगेलकडे हरण करून घेतले मग की तर म्हणा आज सकाळी हाव जागेतस रामाक ती येऊन आज ह्याची संदर्भाक रामाक जागो का म्हणून नित्याच अभ्यासार येतात हे रामना तिक दुःख दिले मग हाव्या ह्या कारणान कौसल्य लुडगासाईल विश्वामित्राकाने इतर खंचे कारण नाही अशी सुंदर जाऊन वर्णन करताची तशी रामाकने लक्ष्मणाक विश्वामित्र आपण घेऊन हाडतस अनेक यज्ञ रक्षण एकत्र आपण हाडचिकिना पुढे वायव्यास्त्र आग्नेयास्त्र ब्रह्मास्त्राचे अनेक अस्त्राचे उपदेश करता विश्वामित्र त्यापुरा अस्त्र मला कसं नाही मला मंत्र एक बाणाने आम्ही मंत्र अभिमंत्रण कोरून प्रयोग केल्यावर ताका अस्त्र जात त्या आग्नेयास्त्र म्हणा रे अग्नील एक मंत्र असा त्या मंत्र अभिमंत्रण करून बाण प्रयोग केल्यावर आग्नेयास्त्र जाता वायव्यास्त्र म्हळ्यार वायूल एक मंत्र असा त्या मंत्रानं अभिमंत्रित झालेला बाण प्रयोग केलं म्हणलं त्या वायव्यास्त्र जाता ह्या सर्व उपदेश केला रामाक गोत नासिल्या म्हण नाही सर्वज्ञता परमात्मा झाला रे मध्वाचार्य सांगताच विश्वामित्राने ह्या सर्व मंत्राचे उपदेश देऊन त्यांनी उपदेश दिलेले नाही तांक गोत्त असेल त्यांनी परमात्माक रामाक समर्पण केलंय म्हणताची आम्ही एक यतिक भिक्षी घालताची भिक्षी घाललेल्या निमित्तानं त्या यतिक कसकी पोट भरलंय म्हणून आम्ही लेखच्याना यतिक भिक्षी घाललेल्या निमित्तानं अमुक पुण्य तशी विश्वामित्र महर्षीनं उपदेश केलेलं रामाक कसं नाही गोतना म्हण नाही रामाक उपदेश केलेलं मक्क पुण्य हाव श्रेयो भागी दत्ता म्हणून उपदेश केलेलं अशी हंक यज्ञ रक्षण एक आपण हाडलाय यज्ञ आरंभ झाला हेकडे षड्रात्र सरात्री अहोरात्री यज्ञ सुबाहू आणि मारीच आयलाय तांगेल समग्र त्या तंड घेऊन आयलाय त्यांनी आक्रमण केलंय मांस थई उडोच्या येत म्हणत सुबाहू तागेल नैज रूप धारण करून आयलो ह्या मारीचान कशी येऊच असेल की म्हणा ऋषी रूप धारण करून येऊच असेल एक ऋषी वेशार येऊच असेल रामान कसं केलंय
अनेक दिवसपर्यंत यज्ञ रक्षण केलं. अंत्यारहांनी आयल्या सर्व यज्ञाक विघ्न उत्पन्न कर का म्हणून रामान आग्नेयास्त्र प्रयोग केले. सुबाहू वैरे आग्नेयास्त्रांत भस्मीभूत झालं, तागेल संहार झाला. हेकाडे मारीचाक तागेल वैर वायव्यास्त्र प्रयोग केले. त्या वायव्यास्त्रान मारीचो सिद्धाश्रमा असेल खै येऊन पडलं, म्हणजे समुद्राच तीरा येऊन पडलं काही. पण या कितलं प्रबल असेल त्या वायव्यास्त्र. मारीचाक रामान मारनासी सोडले. कसं लेख म्हणा तो मुनिवेश धारण करून आयलं म्हणून. पळया ऋषीवेश धारण करून आयल्यावर केन ताक कितलं प्रयोजन असं पळया, महत्व असं पळया. एक काण्यास एक पण दोघ जण रायाला एक सुंदर उद्यानवन असेल काही. तांतू मस्त आम्रवृक्ष, मस्त आंब्याचे वृक्ष असेल, मस्त जातीचे. आताच पळया मलगोवा काळपाडी अनेक ह्या त्या म्हणून तसल जातीचे अनेक वृक्ष वाढलेले येताना रायान थई तागेल उद्यानवनांत. दोघ जण त्या पळून घेऊन हा हंग भितर आम्ही प्रवेश केला रे. चोर त्यांनी आम्ही हंग भितर प्रवेश करून एक 4 आंब चोरून भरी आमका खाऊच्या म्हणून संकल्प करून भितर आयला प्रवेश केला. आणि कसं ना आंब चोर का म्हणताना राजभट असेल त्यांनी कोण आयला हंगा म्हणून तांक कळल्या कोण की आयलाय म्हणून. आणि कसं येत म्हणताना हंग धोरका म्हणताना एकलं धावून गेलो भैयान. अनेकड थई असिलो थाण कसं करचे ताक धावून वच्च्या दायनी. आणि हाव सिरकता म्हणून कळलं थाण कसं केलंय म्हणा रे. तागेला असेल कसं ताण वस्त्र धारण केलेला त्या पुरा पिंदून घेतलं काही. पिंदून घेऊन त्या कौपीन सी धारण करून घेतलं काही. कौपीन धारण करून घेतल्या आणि थई वृक्षाक झाड्ड पुरा वाड्डोच्या गोब्बर घालून असताची. त्या गोब्बरची भस्मसी करून विभूतीसी करून अंगभर विभूत लावून घेतलं काही. तत्क्षण एक चोर असिलो हा गेले वेश परिवर्तन जाऊन हा कसं झालं, ऋषी झालं, संन्यासी झालं. ह्या राजभट आयलाय येऊन पडले हंग कोण की संन्यासी बैसला, स्वामी बसले, कोण तपस्वी बैसला. आणि पुरा म्हणले काही तर चोर असं ताक कडेर सुद्धा आमगेल भाग्य अहो भाग्य है. हंग ऋषी आईला कोण की संन्यासी आईला पायम पडूया तांगेल दर्शनाच भाग्य मिळलं. ताक कडेर सुद्धा म्हणून पुरा दंडवत प्रणाम केलं काही ताका. आणि त्या मुख्य राजभट कोणास काही ताण म्हणली काही अनुचरांका वचा हंग स्वामी आईलाय आम्ही दर्शन घेतलंय तांका आम्ही कसं समर्पण करू का. वचा हंग ह्या उद्यानवनांत असेल 4 आंबहाणे दिया म्हणले काही. त्या भटान कसं केलं ताक भक्ती चढ ताण 4 आंबहाडचे कडून 40 आंबाळले. 40 आंबहाण समर्पण केलं काही. हा तुमक घेया म्हणून घेऊन पळया ताण खय 4 आंब चोर का म्हण आईलो 40 आंब मिळता का. कारण कसं नाही ऋषीवेश धारण केलेलं. ते दन आलोचन केलं काही. हाव केवल डांभिक जाऊन कपटी हावा ऋषीवेश धारण करून इतलं प्रयोजन असं म्हणा रे. नईच जाऊन हो संन्यासी दल्यार आणि कितलं महत्व असतंय. ताक अंत्यार कितलं ते म्हणा ताका आपण होरनो राजाश्रय देऊन थई चातुर्मासी करून गेलतो. ऋषीवेश हा कितलं महत्व असं. आणि तू मारे ऋषीवेश धारण करून येऊन असता राम सोडत ताका असं ह्या पण तो सोडत तू का दलरी तागेल बाणाच पेट्टाच रुची कसं नाही म्हणून दाखवत राम. हा येऊन समुद्र तीरा पडता दाल्यात हे सर्वांक इतर राक्षसांक संहार केल्या. मुकारे विश्वामित्र महर्षी तांगेल मुख्य संकल्प कसा नसिला. रामाक लक्ष्मणाक थई मिथिलेंतु पट्टाभिषेक सीता स्वयंवर घोषण झालेला. त्या कालाक विश्वामित्राक वरकेन पत्र येऊन पावल्या. त्या पत्र येऊन पावत म्हणताना आणि थई वचका म्हणून घेऊन आणि 2 जणांना आपण व्हेल्या 2 जणाक विश्वामित्र महर्षीन हेकाडे थई आपण वरचे किना पुढे मध्य गौतमाल आश्रमाक येता छानी. गौतमाल आश्रमा थई प्रवेश करत म्हणताना विश्वामित्र महर्षी थई कसन दाल्ल्या हाजी पूर्वप्रसंग सर्व वर्णन करताची. गौतम महर्षील आश्रमा गौतमाल बायला अहल्या ती अहल्या आणि गौतम थई वास करून घेऊन असिल्या संसार करून घेऊन असिल्या त्या आश्रमांत. एक दिवस कसं झालं अहल्या ती अत्यंत सुंदरी स्फुरद्रूपिणी ती अहल्या म्हणून नाव अन्वर्थते. अहल्या म्हळे हलन्नाम वैरूप्यम वैरूप्य म्हळे तिला अवलक्षण ना काही अहल्यान आपाद मौलीपर्यंत खई अवलक्षण ना तिथलं सुंदरी अहल्या. तसल अहल्ये वैरी
इंद्राल दृष्टी असिले इंद्राक येनकेनापि प्रकारेण एक दिवस अहल्ये कुटू मेळ का हावे म्हणून इंद्राल मन आणतो गौतम महर्षी बायलही त्यांनी थई वास करून असलेला आश्रम आणतो प्रतिनित्य कसं नाही म्हणा रे गौतम महर्षीन सकाळी पुढे ब्राह्मी मुहूर्तार उठोन स्नानाक म्हणून नाही कवच तंक तेदन कशी म्हणा सकाळी पुढे ब्राह्मी मुहूर्ताक समुदावून कुंकड किरडता ह्या कुंकडाच बाब ऐकून हा ब्राह्मी मुहूर्त झालाय आणि स्नानावच का म्हणून उठून वत्त असेल एक पंता कुंकडानं कुगूच एक पंता आमगेला म्हणके तेदन काय 5 ಗಂಟೆಕ ಅಲಾರಾಮ್ ದವರ್ घेऊन ಏಕೆ 4:50 ಅಲಾರಾಮ್ ದವರ್ घेऊन कडेरी स्नूज ऑप्शन आणि पुरा नासिला अलाराम दाल तक्षण वापस स्नूज बट वतून कडेरी ना कोय त्या कुंकड एक पंत किरडत आणि वत्ता उठो का ब्राह्मी मुहूर्तदಲ್ಲೇ स्नाನ येऊ का प्रतिनित्य अशेदात तसेल इंद्रान कसं केलं मला रे इंद्र आयलो सकाळी पुढे ब्राह्मी मुहूर्त दावची किना पुढे का आरंभ दावची किना पुढे का आयलो 1 घंटा पुढे का येऊन कुंकडा म्हणकेची शब्द केला हाणे कुंकडा ध्वनी कसं नसतं त्याची अनुकरण करून अनुरणन केलं कसं लेक भ्रम उत्पन्न कर का गौतमाक ब्राह्मी मुहूर्त दाल्ल्या म्हणून तशी केलं हंक भ्रम उत्पन्न झाल्या हा ब्राह्मी मुहूर्त झाल्या म्हणून उठून स्नानात चमकल्या ह्याची उचित समय म्हणून इंद्र कसं केलं इंद्र तो इंद्राल वेशारी येणे तो आईल खंच वेशारी म्हणा रे एक मुनी वेशार आयलो गौतम महर्षी म्हणकेच त्या मुनी वेशार भितर आयलो आणि संपर्क केला स्त्री संसर्ग केला ही गेलो बलात्कारार्थी गेलो रमण केलं हे कडे गौतम महर्षी स्नाना चमकल्ल्या वापस येत म्हणतात तांक कळल्या शाप दिलाय दोघ जनाक अहल्येक शाप दिलाय तू पतिव्रता स्त्री म्हणून हाव लेखिलाय तुगेला आधी पातिव्रत्य नष्ट झालाय आणि तू अनेक वर्षपर्यंत तुका कसने खाण पान कसने नाशी तू हंगा शिला दावून शिलामय दावून तू हंगा आस ह्याची आश्रमांत शाप दिल ती का इंद्रा का तुगेला वृषणाचे पतन दावा तुगेला अंग भरी तुक सर्व कसन असा त्या योनी चिन्ही येव तक नाना प्रकाराचे शाप दिले हे शाप दिले शाप अहल्येक प्राप्त झाले त्या दिवस तुकून अहल्या थई फात्तोर दावनो तिगेल पातिव्रत्य नष्ट दावचे झाल्या कसं नाही करचे दायना दल्या रे त्या पश्चात्ताप तप्त दावून ते परमात्माला निरंतर रामाला स्मरण करतस एक दिवस राम हंग येता मग उद्धार करता थई तपस्या करत असेल पळया ह्या प्रसंग आमक पळेल त्यानं अनेक गोंधळ येतात रामायण पळेत म्हणताना रामायण आणतो वर्णन करताच मुनिवेशं सहस्राक्षं विज्ञाय रघुनंदन मतिंचकार दुर्मेधा देवराज कुतूहलात अहल्येल चुकी तिगेल अपराध म्हणताच अहल्येक इंद्राल वैर मन असिले म्हणून घेऊन आमका वाक्य पळेतन दिसता इंद्राक मन नासिलाय अहल्येकचे इंद्राल वैर मन असिलाय ती इंद्रालोटू मिळली तिगेल पातिव्रत्य नष्ट झालाय अहल्येल चूकी अपराध असिल वै म्हणून त्याला रे आम्ही अहल्या द्रौपदी सीता तारा मंडोदरी तथा पंचकन्ना स्मरे नित्यम महापातक नाशनम महापातक नष्ट करचित असल्या प्रातस्मरणीय कशी दात असेल अहल्या अहल्याल अपराधना मध्वाचार्य तंगेल तात्पर्य निर्णय आणतो निर्णय करताच हा एक निर्णय देताच ताने अहल्येल कसं नाही चूकिना देवराज कुतूहलात देवराजाल इंद्राल वैर तिक्क कुतूहल नासिल देवराजाक तिगेल वैर कुतूहल असिल म्हणून बरेताच संस्कृताच्या शब्दाचे स्वारस्य है देवराजे देवराजाल वैरी कुतूहल तिक्क नासिल काय देवराजाकची अहल्य वैर कुतूहल असिल काय देवराजस्य अहल्यायाम कुतूहलात दलर तिक्क कळलं इंद्रू आईला मुनिवेशारी म्हणून कळलं आता अहल्यक इंद्राल वैर मन असेल असल्या रे इंद्राक अहल्य वैर दोघ जना संप्रतिपत्ती असेल वै जाल्यार इंद्र मुनिवेशा कसं येत असिलो इंद्र दावनू येत असिलो कितें म्हणल्यार ताका गोत आसा अहल्यक मिगेल वैर मन आसा म्हणून जाल्यार तो इंद्र दावन येनी मुनिवेशार आयलो कसं कळता अहल्यक मन नातिले म्हणून कळता अथो अहल्यां पतिनाभिषप्तां प्रदर्शनादिन्द्रकृताच्छिलीकृतां
मध्वाचार्य सांगताना प्रदर्शनात इंद्राने येऊन बलात्कार केलाय म्हणून म्हणतात तिक्क मन नासिलाय बलात्कारेण रमणात अतः अहल्यायाः नापराधो अस्ति इति सूचितं तिगेल कसने अपराध ना म्हणून बरेताच प्रातस्मरणीय ती तिगेल स्मरण आम्ही कोरका प्रतिनित्य सकाळी अहल्या द्रौपदी सीता तारा मंडोदरी हन्नी पांच लोकाल स्मरण कोरका महापातक नष्टदत्त दल ह्या प्रसंग दावच्याक परमात्माले प्रेरणेने इंद्रान अशी केलेले कारण कसं नाही म्हणा रे गौतम महर्षीनं तांगेले योग्यता मीरवून पुण्य संपादन केलेलं त्या पुण्य नष्ट जाऊ का पुण्य योग्यता मीरवून आम्ही पुण्य संपादन केलेलं ते त्यांना त्या आमक मोक्षाक प्रतिबंधक दत्ता त्या पुण्य नष्ट जाऊ का परमात्मान कसं करचे इंद्राक अशी पेटेले बलात्कार दाल्ले म्हणून दिला रे त्यांनी कुपित जाऊन शाप दिताच इंद्राक आणि अहल्य का शाप दिलेलं तर त्यांना कसं दत्ता मला आम्ही केलेलं पुण्य सर्व क्षीण जाता ह्या धर्माचे सूक्ष्म आम्ही मस्त पुण्य संपादन करताचे कोप्पान आम्ही कोणाक शाप दिले म्हणून दिला रे आमगेल पुण्य संपादन केलेलं असला रे नष्ट जाता ना म्हणून दिल्यावर ना आम्ही दिलेलं शाप वरकेन लागा ना कसं नाही लागा ना तकाची अशी इंद्रान कोरच्या वचून गौतम महर्षींनी शाप दिला तांगेल पुण्य नष्ट झालं धर्मराजानं द्यूत क्रीड कसल्या केलं कसल्या पणादवरलताना द्रौपदी का सर्वांक अधर्म केल्या कसल्या अधिक पुण्य संपादन केलेलं त्या पुण्य नष्ट जाऊ का असेल पुण्य नष्ट कोरचे कतीरा परमात्मान अशी प्रेरणा केलं म्हणून आम्ही पुरा बट मग आम्ही वरकेन अधिक पुण्य संपादन केलं आम्ही द्यूत क्रीड इस्पीट खेळत ह्याची मला धायना धर्मराजानं केला आता गेला अधिक पुण्य केलेलं त्या नष्ट जाऊचे कतीर नव्हता आणि द्यूत खेळलेला म्हणून तुम्ही ऐकून कडे रे आमक वरकेन अधिक पुण्य असं त्या आम्ही उणी करून घेऊचे कतीर करत असाचे म्हणा ना आमक गोतस कितलं पुण्य केलं आम्ही ना म्हणून अशी देवराज आल्या इंद्र आल्या ह्या मुखांतर परमात्मा ह्या सर्व करेता इंद्राक वरकेन पाप आयला ह्या केलेल्या निमित्तानं पती पत्नी वियोग दावची तशी केलताने त्या पाप वरकेन इंद्रा आयला त्या इंद्राक आयले पाप परिहार करच्याक तशीच अहल्येल उद्धार करच्याक वापास गौतमनी अहल्या तांक दोग जनाल वियोग दाल्लेले संयोग करचे कतीर परमात्मा आयलं राम त्या दिकान आयलं विश्वामित्र महर्षीन आपण हाडल्या रामाल पादस्पर्शान पादपंकज संस्पर्शात कृतमानुषरूपिणी रामाला त्या पायाच्या स्पर्शान पादारविंदाच्या पादपद्माच्या स्पर्शान शिला असेल वपास कन्या दावून अहल्या दावून प्रकट झाली वपास गौतमाकनी अहल्येक वट्ट केलं परमात्मान अहल्येल तपस्याक वोल म्हणून रामान उद्धार केला अशी ह्या अहल्योद्धाराचे प्रसंग येता मुखारी अहल्येल उद्धार झाल्यानंतर हंगा जानकी स्वयंवर घोषणा दावून असता विश्वामित्र महर्षी मिथिला पट्टणाक हंक दोग जना आपण हाडताची केदनाय कशी म्हणा रे लक्ष्मण यद्राक रक्षणेक बिल्लू बाण घेऊन तो यद्राक मक्षी राम आणि विश्वामित्र वटू येताच केदनाय तशीच क्रम ह्या मिथिलेक येऊच किना पुढे कसं नाही म्हणा रे चमकून येत असेल आणि कसं मिथिला पट्टण प्रवेश दाव का मात्र धावूच किना पुढे लक्ष्मणान म्हणले काही रामा राबा थई राबा विश्वामित्र महर्षी कनी रामाक सांगले काही हंगा राबा वच्ची नाक्का म्हणले काही मिथिलेक कसं लेकर आहे म्हणून निघले काही रामान नाही कसं कीच हंग पडा पुरा जन ताई फातोर धोरण घेऊन राबल्या हातान तो म्हणून आमक मारच्याक आम्ही गेलो युद्ध करच्याक हानी सिद्ध झाले की म्हणून नाक्क वच्चे आम्ही कसं की डेंजरस सांगा आम्ही वापस वचा म्हणाले काही रामान म्हणले काही राब कसन म्हणून निमगो या तांका वचा तशी कसं नाही असा ना आणि चमकल्या वचून रामा पुरा जन फातोर धोरण घेऊन राबल्या पुरा वैदिक वेदाध्ययन संपन्न ब्राह्मण वेद पारंगत ब्राह्मण त्यांनी फातोर धोरण घेऊन राबल्या हातांत एक रामा निमगील काही कसल्या फातोर धोरण घेऊन राबल्या तुम्ही कसं आमगेल वेर कसं कोपस व्याम आमच्यावर उडोच्या व्याम त्यांनी म्हणलं काही रामा तू गेल पादस्पर्शान पाद्मपद्मस्पर्शान एक फातोर कन्या झाली काही आम्ही सर्व वेदाध्ययन केलेलं ब्राह्मण भटमा माक कोणे चल्ली दित्तनाचे हांगबळ फातोर आम्ही हातान धोरण घेतला ह्या फातराक तू गेल पादस्पर्श दावा एक कन्या येता त्याची कन्या आम्ही भरडी करून घेताचे म्हणले काय आम्ही गेले सुविद्येंद्र तीर्थ स्वाम्यानं तान असिले त्यांनी वर्णन करचे असिले कवी वर्णना रामाल पादस्पर्शाचे महत्व फातोर कन्या झाल्या हंक कोणे दिनाची म्हण आणि फातोर धोरण घेऊन राबल्या कन्या दिन त्यांनी म्हणले काही रामान म्हणले काही काय चिंते करू नकाची ह्या कलियुग नाही त्रेतायुग तुमक मिळतलंय
आणि तू तांक आश्वासन देऊन आयले मुकार आईल ते ना हंगा शतानंद महर्षी विश्वामित्रालय शतानंद महर्षी कोण म्हणलं रे गौतमालय पुत्र गौतम अल्पूत शतानंद महर्षीन स्वागत केलं विश्वामित्राक रामाकने लक्ष्मणा स्वागत करून भितर आपण व्हेल्या मिथिला पट्टणांतू थई आस्थान सर्वही दाखवून सांगल्या सीता स्वयंवर पण कसं नाही म्हणून शतानंद महर्षीनं जनक राजाक रामाकने लक्ष्मणाक पळून इतलं आनंद झाले की म्हणे तंतू विशेष दावून रामाला हे अद्भुत सौंदर्य पळून थक्क मना पश्चाताप झाले काही हाव सीता स्वयंवर कसले घोषण केलंय म्हणून कसलं का म्हणा रे हे राम आणखी सान चाललो अख्खा ते हे शिवधनुस उकळच्या दायना हाव हे स्पर्धा दवरणी म्हणून दिला रे स्वयंवर घोषण करणी म्हणून दिलं मी गेले दुवेक सीतेक हक्का भारडी करून दिवी येत असेल आत्ता हाव स्वयंवर घोषण करून दाला हे रामाक उकळच्या दायनामो हाव मी गेले सीतेक हक्क दिवच्या दायनामो कसं न करच्या म्हणून मना पश्चाताप झालं काही ताक तिथलं सुंदर राम सांगले काही पण आमगेल अशेशी स्पर्धेस पणस कसं नाही म्हणा रे आमक परंपरा प्राप्त एक शिवधनुस सुनाभा म्हणून त्याचे नाव त्या शिवधनुस कोण मोडतात नाही त्या शिवधनुस उकळणं त्या कोण हृदयेरी शोधो म्हणतात त्या राज्य बांधून कोण बाण स्थापन करता ताक हाव मिगेल चल्ली दित्ता म्हणून हाव घोषण केला ताक सर्वही नियम असा त्या शिवधनुस कितलं जड म्हणारे त्या शिवधनुस हाडच्या कचे एक होड लॉरी प्रति दिवस ताकाचे अनेक जनाक अपॉइंट केलेला हाण जनक राजान त्या तांडून हाण दवर का हंगा आस्थानांत त्या कोण उकळच्या दाता की ना पडो का तसे हांनी त्या पणाचे कसं नियम असं त्या पुरा सांगल्या आणि शतानंद महर्षीन म्हणलं तुम्ही आयच्या दिवसा हंगाची आमगेला आतिथ्य स्वीकार करून हंगा राबा फाल्ल्या दिवसात त्या स्वयंवर ताजे चालन दाता तुम्ही हंग राबा म्हणून येऊन राबले त्या दिवस रात्री विश्वामित्र लक्ष्मण राम आणि शतानंद महर्षी असाची शतानंद महर्षी रामाक आणि लक्ष्मणाक विश्वामित्राल चरित्र सांगताचे विश्वामित्र कसे क्षत्रिय दावन आसिलो ब्राह्मण जाल्लो म्हणून घेऊन ह्या चरित्र त्यांनी सांगताचे रामायणांत येता बालकांडांतूची एक पंता विश्वामित्र कोण म्हणा रे क्षत्रिय कुलोत्तम सुद्धा श्रेष्ठ क्षत्रिय दावन असेल तसल्या कुशनाभा म्हणेकला असिलो कुशा म्हणेकला असिलो तागेल पूत कुशनाभा म्हण त्या कुशनाभाल पूत गाधी म्हण गाधी पुत्र विश्वामित्र हा विश्वामित्र क्षत्रिय दावन असिलो अनेक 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 वर्षपर्यंत खैच भूमंडल आणतो क्षाम यवचना सुभिक्षस्का तसे उत्तम रीतीन राज्यभरण केलं राज्य परिपालन केलं एक दिवस तागेला सैन्य समेत घेऊन हा संचार कोरका देश संचार कोरका म्हणून घेऊन संचाराक बाय सरला संचार करता करता करताचे वसिष्ठ महर्षीला आश्रमाक येऊन पावलं थई वसिष्ठ महर्षीला आश्रमाक हा आईल तक्षण एक श्रेष्ठ राय आयला म्हणून वसिष्ठ महर्षीनं स्वागत केलंय सैन्य समेत स्वागत केलंय तांक कसं नाही आतिथ्य देऊ का त्या सर्व फलसमर्पण केलंय अर्घ्यपाद्यादी दिवेल्या इतर तागेला अनुचराल मुखांतर वसिष्ठ महर्षीनं विश्वामित्र महर्षी संतुष्ट झालाय आणि हावत्ता बाय स्वर्णवत्ता माक मुकार कार्य असं म्हणून म्हणलं काय विश्वामित्रानं वसिष्ठ महर्षीनं म्हणलं राबा विश्वामित्रा तू हंग इतलं दूर आईला सैन्य समेत आईला तू यथोचित हाव तुमगेल सर्व सैन्यांत असेल सर्वांक सत्कार करता मी गेला सत्कार तू स्वीकार करून तू गेला सैन्यांत असेल सर्वही स्वीकार करून कडेर मुकार वचा म्हणता जाय तर कसं नाही हाण म्हणले काही नाक्का हा वत्ता तुमक कष्ट जातल्या आमगेल सैन्यांत सहस्र सहस्र जन असाची तांक पुरा आतिथ्य म्हणा रे तांक खाणं जावण हे पुरा कष्ट जाता तुम्ही आता मैत्रेण ईक्षस्व चक्षुषा तुमगेल कृपादृष्टी आमच्यावर पडल्यावर पुरं आणि कसं नाही नाका तुम्ही आता मस्त सत्कार केलेला असं फलसमर्पण पुरा केला आणि कसं नाका कष्ट जातल्या आमक इथलं सैन्याक आतिथ्य देऊ का म्हणून झाला रे म्हणून म्हणले काय वसिष्ठ महर्षी ना तू हंगराप का हाव सत्कार करतलोची म्हणून फोर्स केलाय
जायता म्हणून राबलो तो आमक कोणी घरा गेलेलं ते त्यानं उद्दा निम घेताचे हा चा पिया उद्दा दूध पिया त्या घ्या लास्टर जेवण करून बसा म्हणून म्हणताचे फोर्स करून हा आम्ही राबतले केलो जण ना म्हणले बघतले हक्क कसन दिसले जायतं वसिष्ठ महर्षी ज्ञानी ब्रह्मज्ञानी आत्मज्ञानी तांगेल वचन उल्लंघन करचे नाका म्हणून राबलो विश्वामित्र सैन्य समेत राबलो आता इथलं सहस्र संख्याक सैन्यासाची इथलं लोकासाची कशी तांक खाणं जेवण वसिष्ठ महर्षी लागी एक नंदिनी म्हणून गाय असिल नंदिनी म्हळरे श्रेष्ठ कामधेनु त्या कामान दोग्धी कसन इच्छा अस कसन कामन अस त्या सर्व परिपूर्ण करचे असेल एक गाई त्या गायक सांगले काय वसिष्ठ महर्षीनं पळ्या सहस्र सहस्र जन आयल्या तांका आता खाणाच्या जेवणाची व्यवस्था दाव का करी तत्क्षण व्यवस्था झाले काही पळया त्या नंदिनी ताज्य सामर्थ्यानं कसन दलरी दित असेल ती नंदिनी सर्वांक कितलं जन आईलं तिथलं सर्वांक षड्रसान्नयुक्त भोजन पंचभक्ष्य परमान्न केदनाय तसल भोजन करणी त्यांनी स्वादिष्ट भोजन कोरण सर्व संतुष्ट झाल्या विश्वामित्रवर केन संतुष्ट झालं वटू वटू तक आश्चर्य झालं कशी हे कशी साध्य झालं इथलं जन आईलं आमगेला सत्कार करच्याक वसिष्ठ महर्षी कशी साध्य झालं कडेर पडले हाज्य रहस्य कसं नाही म्हणे नंदिनी विश्वामित्राक त्या नंदिनी वैर दृष्टी पडल्या ताण म्हणले काय नंदिनी मक्क दिया म्हणले काय मक्क दान करा दान नाही तुम्ही मक्क दिया त्या हाव तुमक दान करता ताजी बदला हाव तुमक 100 गाय दान करता म्हणाल का वसिष्ठ महर्षीन म्हणल्या पण 100 गाय के ह्या समान नाही नंदिनी एतदेव हि रत्नम मे एतदेव हि मे धनम ह्याची मिगेल रत्न ह्याची मिगेल धन एतदेव हि सर्वस्वम एतदेव हि जीवितम मिगेल सर्वस्व है मिगेल जीवित है तू 100 गाय दिला हा ह्या नंदिनी दिवच्या का सिद्ध ना मला काय वसिष्ठ महर्षी विश्वामित्र म्हणता 100 गाय नाही शतकोटी गाय दिथाव तुका मक दी शतकोटी गाय खई ह्या शबला मिगेला असेल गाय शबला ती सुबला त्या ना म्हणतला हा दुर्बल दत्ता हा दिवच्या साध्यना ही मिगेल सर्व भाग्य ही मिगेल भाग्य हा तो दिवच्या दत्व दायना विश्वामित्र महर्षी दायनी तो विश्वामित्र क्षत्रिय राजदावन असेल कोपैला कुपित दावन म्हणाल काही अधिकारवाणी म्हणले काही आत्ता तू माक त्या दिनी म्हणला हा बलात्कारार त्या नंदिनीक आपण वर्तलो म्हणले काही आणि भटांक आदेश केले काही त्या नंदिनीक आपण हाडा तांडून हाडा नंदिनीक तांडून हडली त्यांनी सर्वांनी राजभटानी त्या नंदिनीक तांडून हाडतं म्हणतात नंदिनी रडता वसिष्ठ महर्षी लागी मी केलं रक्षण करा हानी सर्व तांडून भरतसाची वसिष्ठ महर्षीने म्हणले काही हाव एक दरिद्र ब्राह्मण ऋषी मिगेला कसन शक्यस मिगेला कसन सामर्थ्यस तुक रक्षण करचे कतीरा हो होल्ड रायो सैन्य समेत आयला तागेल पराक्रमा यद्राक हाव खैरापच्या साध्यस म्हण तू कशी पडून तुझी रक्षण करून घ्या म्हणले पाप कसन कर का नंदिनीनं त्या नंदिनीनं कसन केलं तिगेल रोमकूपाना सर्व भटांक अनेक जनांक सृष्टी केले काही त्या विश्वामित्राल भटाल विरुद्ध युद्ध करचे कतीरा त्याला कितले जन सृष्ट झाल्या तांक सर्वांक विश्वामित्राल भटान संहार केला अंचार कोणे ना झाल्या हंका वसिष्ठ महर्षींक एक तऱ्हाचे उत्साह आयल्या चैतन्य आयल्या तांगेल्या ब्रह्म तेजस्साकचे पंथाह्वान दिलेलं म्हण केदाल्या अवमान झाल्या हाव मिगेल ब्रह्मबल असं ब्रह्मतेजस असं मक रक्षण करच्या दत्तना म्हणून त्यांनी स्वतः तांगेल ब्रह्मदंड घेऊन युद्ध राबले काही विश्वामित्राल विरुद्ध युद्ध आरंभ झाल्या युद्धाक विश्वामित्र सोलवलो वसिष्ठ महर्षी येद्रा राबच्या दायनी ताका सोलवलो आणि चमकलो रुद्राला तपस्या केल्या रुद्रा बोलसून घेऊ का म्हणून रुद्र बोलवलं अनेक अस्त्र शस्त्र संपादन केलं रुद्राल मुखांतर वापास वसिष्ठ महर्षी वैर विजय प्राप्त करून घेता म्हणून विश्वामित्र आईल वापास नाना तऱ्हाचे अस्त्र शस्त्र प्रयोग केले पुंखानुपुंख जाऊन करतोस हो कितलं अस्त्र सोडता शस्त्र सोडता त्या सर्वही वसिष्ठ महर्षी तांगेले एक ब्रह्मदंडाना एकच मंत्रदंड ब्रह्मदंडो त्या ब्रह्मदंड सर्वही आयुधांक सर्वही अस्त्र सर्वही शस्त्र गिळण घालतस पण या ब्रह्म तेजस काही आणि काही युद्ध आह्वान दिताचे तू गेला ह्या क्षत्रिय बल मी गेला ह्या ब्रह्मबला मुखांतर कसन्ना क्वच ते क्षत्रिय बलम क्वच मे ब्रह्मबलम महत
तुगेलं क्षत्रिय बल खै मी गेलं ब्रह्मबल खै. विश्वामित्राक आश्चर्य, इतलं शस्त्र अस्त्र हा संपादन केलाय, आयुध प्रयोग केलाय, हे केवळ ब्रह्मदंड एक गिळतं असं सर्व आहे. तेदंताण आलोचन केलं काही, दिग्बलम क्षत्रिय बलम ब्रह्मतेजो बलम बलम. धिक्कार असं आहे मी गेलं क्षत्रिय बलाक. हा ब्रह्मतेजस कसं नसतं त्या संपादन करून घेता हा ब्रह्मर्षी दत्ता म्हणून संकल्प करून तपस्या बायसरलो पळया. क्षत्रिय बल आणि क्षत्रिय बल म्हणणारे भौतिक बल, ब्रह्मबल म्हणाल कसं असं त्या आध्यात्मिक बल. आमक बल खंचय म्हणणारे अध्यात्म बलच आमक बल, ब्रह्मबलच आमक बल. क्षात्र तेजस क्षात्र बल आमक बल नाही. ब्रह्मबला यद्राक त्या दुर्बल दाता अबल दाता. विश्वामित्र ब्रह्मबलच बल म्हणून तपस्या कोर का. हा क्षत्रिय हा ब्रह्मर्षी दाव का ब्राह्मण दाव का म्हणून तपोनिरत झालो. अनेक वर्षांपर्यंत तपस्या केलाय. तक्क कसं नाही म्हणलं मात्सर्य वसिष्ठ महर्षील वैरी, जाळ असूया तपोनिरत झालो. हे कडे हा गेल तपस्या करत म्हणताना त्रिशंकू म्हणाले क्लायलो. त्रिशंकूना तो सुरवेर खै चमकलो म्हणाले वसिष्ठ महर्षीला चमकलो. वसिष्ठ महर्षीला वचून ताणे सांगले काही मक्का सशरीर जाऊन स्वर्ग प्रवेश कर का हवे तुम्ही करे या तुम गेल तपोबलाना म्हणून. आणि म्हणले काही दायना मारा या त्यापुरा कोरच्या दायना मी गेलं तपोबल असं म्हणून तुका स्वर्गा का पेटवून देऊच्या त्यापुरा मी ज्यान दायना म्हणले काही ना हटा बैसला मग स्वर्गा पेटो का तुम्ही सशरीर दावून म्हणून शाप दिलाय वसिष्ठ महर्षीनं. वस्तू हा मस्त माती खाता म्हणून शाप दिला हा का त्रिशंकू का. हज्जीनंतर वसिष्ठ महर्षी निमित्तान परित्यक्त झालेलो, तिरस्कृत झालेलो, शापग्रस्त झालेलो, त्रस्त झालेलो हा त्रिशंकू वसिष्ठ महर्षी शिष्याला आयला माका स्वर्गा पेटया म्हणून. त्या शिष्यान म्हणले काही गुरुल्या आज्ञा हा उल्लंघन कर ना मी गेला निमगो नका म्हणून. आणि कसं करच्या त्रिशंकू सीधा विश्वामित्र महर्षीला आयला. तपोनिरत झालेला विश्वामित्र महर्षी माका स्वर्गा पेटया सशरीर दावनो म्हणले काही. विश्वामित्र महर्षी कसं नाही म्हणलं रे एक वसिष्ठ महर्षी तपोबलावर असूया हाव कसं एक साधन करून दाखवत सांगेल यद्राक वसिष्ठ महर्षीन तुका पेटेनी ना हाव पेटवून दाखवता तुका स्वर्गाक थांगेल सामर्थ्यार तपोबलार्थांनी पेटेल हक्का. सशरीर दावन असेल त्रिशंकूक वैर पेटेला थंय वैर पडेला रे. इंद्रानं नो एंट्री घालून सोडला बोर्ड. मनुष्यांक कोणाका हाव स्वर्गा घ्या ना म्हणून मनुष्य योनींत कोण जन्म येतो कोणाका हाव भीतर घ्या ना कसं करच्या. विश्वामित्र महर्षीन तांगेल तपोबलार हा वैर पेटेता विश्वामित्र हंग पडला रे स्वर्गात गुण थई इंद्र तोग घालता त्रिशंकूक. हांग वैरी तो जातस त्रिशंकूक. हांगेल झगडीमध्ये हो सिरकल कसं करच्या म्हणून हो बाप घालतस. विश्वामित्रान म्हणल्या तू चिंती करू नका हाव अन्यमिंद्रम करिष्यामी. हाव अनेक इंद्राक निर्माण करता तुगेल कधीर अनेक लोक हाव निर्माण करता म्हणून घेऊन तांगेल तपोबलार्थांनी नक्षत्र लोकाची त्रिशंकुल कधीर एक लोक निर्माण करून घेऊन थै पेटेल काही सशरीर दाम. कितलं हट पडया छल विश्वामित्राक. दलरी कोप क्रोधाक वश दावनो तांगेल तपोबल सर्वई क्षीण झाले. चांग कार्या खातीर उपयोग करता जाल्यार तपस्या क्रोधवश दावनो कोणालकी त्रिशंकू खातीर लोक निर्माण करनो तक्क वैर पेटो का म्हणून सर्वई तपस्याच्या शक्ती क्षीण केल्यान कुंठित झाल्या. कळली तांका हाव क्रोधाक वश जालो मी गेलो सर्वई तपस्या व्यर्थ जाल्या. वापास तपस्या गेलो विंगड इतर स्थळा गेलो थंय तपस्या आरंभ केल्या. अनेक वर्षपर्यंत तपस्या केल्या. तपस्या कोरनो देवतेन येऊन तू ऋषी पदवीक आता योग्य दावन असं म्हणून घेऊन ऋषित्व प्राप्त झाल्या. तो ऋषी झालो तू म्हणून मना समाधान ना विश्वामित्राक. हा ऋषी नाही महर्षी दाव का महर्षी मात्र नाही ब्रह्मर्षी दाव का म्हणून घेऊन संकल्प विश्वामित्राला मना समाधान दायनी वपास तपस्या केल्या. तपोनिरत झालेलं ते त्यांना शुनशेफो म्हणे कळायलो. तागेल काणी कसं नाही म्हणलं रे एकलो राय असिलो तो अश्वमेध यज्ञ करू का म्हणून प्रवृत्त झालेलं ते त्यानं इंद्र येऊन त्या अश्व कसं असं बली देऊ का यज्ञा का त्या अश्व चोरन गेलो इंद्र. आता कसं करचे हाणे त्या अश्वदाय यज्ञा का थंय असेल ब्राह्मणाने म्हणले काही आता यज्ञाक पशु कसं असं त्या अपहरण झाला. आता प्रायश्चित्त कसं नाही म्हणजे एक मनुष्य बली देऊ का म्हणले काही. आता मनुष्य बली ह्या रायान खै शोधून हाडच्या
तांगेल भटांक पळय की कोणाकी एकल्या मनुष्या सोदून हाडा तांकां बली दिव्या प्रायश्चित्त म्हण तांणी भट सोदून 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 चमकले ऋचीक म्हळ्यार एकलो ऋषी आशिल्लो ताका 3 जण चेडूं त्या 3 जण चेडूंक ताका वचून निमगेले काय तुका 3 जण चेडूं म्हणून एक चाल्याक मनुष्य बली आमी दिताची एक चाल्याक तूं त्याग कर म्हणले काय तांड ऋचीक महर्षीन म्हणले काय पळय म्हाका म्हालगड म्हळ्यार भारी प्रिती ज्येष्ठ पुत्र हांव ताका सोडा ताका दिना आनी 2 जण आसाची तूं कोणाक आपन व्हरी आम्माले चमकला आम्म म्हणले काय म्हाका धाकलो म्हळ्यार प्रिती मध्येच कोण व्हरलो शुनशेप तो म्हळ्यार काय पळय अन्नाक म्हालगडे वयर प्रिती आम्माक धाकले वयर प्रिती मिगेल वयर प्रिती 2 जणांना हांव मध्य हांगेल 2 जणां मध्य सिरकला तूं म्हाका आपोवन व्हरी म्हणलें काय जायत आपोवन व्हेले हक्क आपोवन व्हरता म्हणटाना हक्का हांव बली जावं का मो कसन करचें उपाय हक्क कसने स्फुरण जायनी कसन करचें म्हण मध्य वाट्यार येता म्हणटाना विश्वामित्र महर्षी तपस्या बैसिले विश्वामित्र महर्षीले कसं की हांगेल्या राजभटाला नेमान सांगून विश्वामित्र महर्षीला आयलो हांगेला हागेल पुरा कष्ट सांगून घेतले पळय म्हाका बलीक आपोवन व्हरता जाच्यांनी तुमी कसने रक्षण करा म्हण हांनी तपोनिरत जाल्यार तपस्याचे बल आशिल्ले हांनी म्हळें काय तूं कांय चिंता करूं नका हांव तुका मंत्र उपदेश करता त्या मंत्र अभिमंत्र तूं जप करी त्या मंत्राचे आनी तांणी कसन बली दित्त म्हणटाना तूं त्या मंत्र स्तोत्र करी त्या मंत्र प्रतिपाद्य देवता सर्व संतुष्ट जावन येवन तुका रक्षण करताची म्हणलें काय विश्वामित्र महंत्रान उपदिष्ट जाल्लो हो शुनशेपो वता आनी ताका कसन बली दिवं का म्हणून त्या मंत्र पठन करता तो ते देवता येवन ताका सर्व रक्षण करताची अशी विश्वामित्र महर्षीला ह्या त्याग कसन आसा त्या पळोवन सर्वय देवता येताच काही येवन ताका महर्षी पदवी दिताच काही घ्या तूं महर्षी जालो म्हण हक्का मना समाधान ना महर्षी जालो जाल्यार हांव ब्रह्मर्षी जावं का वसिष्ठाल म्हण के म्हण तपस्या केल्या तपोनिरत जालो हाण तपस्या बैसिलेच इंद्राक भंयसूर जाले इंद्राक केन्नाय कोण तपस्या बैसल्यार तागेल स्थानाक खंय च्युत येतले म्हणून इंद्रा भंय ताण मेनकेक पेटयले मेनका आयली मेनकेन येवन मेनकेले ह्या नृत्याक आनी सर्वय मोहित जाले विश्वामित्र परवश जावन घेवन मेनकेल निमित्तान एक चेडूं जाले विश्वामित्राक कडेरी कामाक वश जालो चेडूं जाले जाल्यार विश्वामित्राक कसं न्हय म्हळ्यार मिगेल तपोभंग जावच्याक कारण मेनका म्हणून मेनकेक शाप दिले तिगेल कसं अपराध आसा विश्वामित्रान इंद्रिय निग्रह आसका आशिल्ले जितेंद्रिय जावन आसका आशिल्ले काम अवश्य जावन पडले तोग पडले पतन जाले तपस्या क्षीण जाले हिगेल निमित्त म्हणून तिका शाप दिले कसन करचें इथं अनेक स्थळां चमकल्या कौशिकी न्हय चमकल्या हांग मिगेले तपस्या असल्या भंग जाता इंद्र कोणाक ना कोणा पेटयता म्हण कौशिकी न्हय वचून थंय तपस्या केल्या 1000 वर्ष पर्यंत तपस्या केले काय निराहार जावन निर्जल जावन तपस्या केल्या जाल्यार इंद्रान वापास एक आयडिया केल्या ह्या पंता मेनका न्हय ह्या पंत रंभे कापेल काय तूं वसम रंभेन म्हणलें काय नाका मेनकेक शाप दिला आनी हांव शापग्रस्त जावचें म्हाका इच्छा ना हांव वचना म्हणलें काय इंद्रान केसन केलें काय तूं चिंता करूं नाका हांव तुगेल सहाया येता म्हणून घेवन सुरदेवान इंद्रदेवान कामदेवा वट्टो रंभेक घेवन आयले काय ह्या पंता रंभेन आयिल्ले तशीच विश्वामित्रान प्रतिज्ञा केलेल्या हाजे फुडें आनी मुखार हांव कामाक वश जायना प्रतिज्ञा केलेल्या ह्या पंत रंभेन आयिल्ले तेन्ना कामाक वश जायनी जाल्यार क्रोध आशिल्ले त्या क्रोधाक वश जावन कळ्ळें विश्वामित्राक हे सर्व इंद्राल कुतंत्र म्हणून कळ्ळें शाप दिले रंभेक क्रोध शाप दिल्लेल तशीच तपस्याचे सर्व शक्ती क्षीण जाता वता आमी पळयलात गौतमाल कितलं तपस्या करता तितलं तपस्या शापान क्षीण जाता वतस पळया एक पंथा क्रोधाक वश जावन शाप दिता अनेक पंत क्रोधावैर विजय प्राप्त करून घेता कामाक वश जाता कामावैर विजय प्राप्त करून घेता क्रोधाक पडता काम क्रोध दोन्हीच आमकां बांधून घालचे संसारांत ह्या दोन्हीच विश्वामित्राक जाल्यार हाचीच प्रतिबंधक जावन विघ्न जावन राबला मध्य प्रतिज्ञा केला आनी मुखार हांव कामाक क्रोधाक दोन्ही हक्का हांव वश जायना म्हण प्रतिज्ञा करून घेवन तपस्या बैसले 1000 वर्ष पर्यंत वपास तपस्या केल्या तेदन ब्रह्मादि देवता सर्व येऊन इंद्र आयल वपास ब्राह्मण वेशारी निर्जल केलेल्या निर्जल जाऊन निराहार जाऊन तपस्या केल्या 1000 वर्ष तपस्या पूर्ण झाल्यानंतर आणि कसं नाही थोडे आहार घेऊ का म्हणतात इंद्र आयलो ब्राह्मण वेशारी
मग आहार दी म्हणून कोण दिता इतलं उपवास करून आम्ही एक दिवस उपवास करूनचे कसं नाही खात म्हणताना कोणे आमक त्या वेगळी खाण ये नाही म्हणून त्याला रे हांगू कोप येवच्या सूर जाता पाट तापत असता कोणे उपवास करून असल्या अनुभव असता सकाळी पुढे द्वादशी का कसं आणि वेगळी कसं नाही दाय नाही म्हणून त्याला पाट तापता कोप येता हांका विश्वामित्राक पळया परीक्षा करचे इंद्रायलो वापास क्रोध येत की ना हक्का पळया म्हणून ना हे पंता क्रोध येणी इंद्र ब्राह्मणा वेशार येता तक्क कसन आहार असेल त्या आहार इंद्राक कान समर्पण करतो तो सर्वात्मा प्रियताम समर्पण केलं इंद्राक सर्व देवता संतुष्ट झाल्या विश्वामित्राल तपस्यान घ्या तू ऋषी दल्लो महर्षी दल्लो आत्ता तू ब्रह्मर्षी दल्लो ब्रह्मर्षे स्वागतंतेस तू स्वागत तुका ब्रह्मर्षी पदवी तुका प्राप्त झाला म्हणून सर्वान अनुग्रह केला ताका दलरी समाधान ना विश्वामित्रा कसं नाही म्हणा रे हाव मिगेल जीवनांत इतलं परिवर्तन दाव का म्हणलं ताक मुख्य कारण कोण म्हणा रे वसिष्ठ महर्षी त्यांनी दिलेलं एक सान त्या तुत्तानाचे त्या भोजन स्वीकार करून मिगेल मन वाईट झालं आज ह्या पदवी काय हवं म्हणतो ना स्वयं वसिष्ठ महर्षींनी येऊन तू ब्रह्मर्षी दाल्लो म्हण तांगेल तोंडानं त्यांनी सांगलं मग समाधान म्हणलं तो आईल वसिष्ठ महर्षी स्वयं येऊन तू ब्रह्मर्षी दाल्लो म्हण अनुग्रह केला त्या दिवस दुखून विश्वामित्र क्षत्रिय दावन असेलो ब्राह्मण झालो ऋषी झालो महर्षी झालो ब्रह्मर्षी झालो साधनेनं भारी कष्ट आहे दावच्या ब्राह्मण असेल सुलभ दावून इतर वर्णावच्या साध्य अस पतित दावच्या साध्य असं झालं रे इतर जातीच्या ब्राह्मण दाव का मला कष्ट अस कितलं कष्ट झालं विश्वामित्राक आमक सुलभ दावून हे मानव जन्म तांतू ती ब्राह्मण जन्म प्राप्त झाला आमका इतलं सुलभ दावून प्राप्त झाला विश्वामित्राने इतलं तपस्या करून प्राप्त करून घेतलेलं ब्राह्मणत्व आमक सुलभ होऊन आमक प्राप्त झाला म्हणल्यानंतर त्या विश्वामित्र महर्षीन दिल्लेल तसल्या गायत्री मंत्र कसा नसा आम्ही ब्राह्मण दावून कनिष्ठ पक्ष आम्ही ब्राह्मण्य वरून घेऊचे खातीर त्या विश्वामित्राला गायत्री मंत्र आम्ही जप कर का म्हाका विद्य दिलेलं तसं आमगेल्या परमपूज्य विश्वेश तीर्थ स्वाम्यानं सांगचेसील केदनाय आमगेल ब्राह्मण्य म्हळ्या कशी जाल्ला म्हळ्यार रे बंद जाल्लेले बल्बा म्हण केदाल्ला म्हण सांगचेसील तान केदनाय कांय होळी आस उब्बट्टी आस जाल्यार रे ताजे भितरी हूर्ण ना चूर्ण ना म्हण जाल्यार रे त्या खाली रोट्टी तितलेची गोडसाणी ना ताका माधुर्य ना स्वारस्य ना आमगेल्या शरीरतः आम्ही सर्व ब्राह्मण जाल्यार रे अंतरंगांतू हूर्ण ना चूर्ण ना अध्यात्म बल ना आमका आता स्विच घालल्या रे त्या लाईटाच्यान प्रकाश येऊ का बल्बाच्यान आमगेलं ह्या ब्राह्मण्य म्हणेल स्विच आमगेलं ऑन केल्या रे भितरच्यान कसं ब्राह्म बल असं अध्यात्म बल कसं नसतं आमगेलं भितर रे कसं नाही ना आमगेल बर्न जाऊन गेला बल्ब म्हणचे स्वाम्यांनी ताका आम्ही कनिष्ठ पक्ष आमगेलं ब्राह्मण्य रक्षण सुलभ ना ब्राह्मण जन्म मानव जन्म सुलभ ना मानव जन्मच अत्यंत श्रेष्ठ त्या तुम्ही व्यर्थ करून घेऊ नकाची म्हणून दासवरेण्य म्हणताची म्हणल्यानंतर आम्ही आमक मिळलेलं ह्या ब्राह्मण जन्म श्रेष्ठ आहे कशी व्यर्थ करून घेऊच्या साध्य तुम्ही निमगूच्या बरोबर माम कशी मानव जन्म श्रेष्ठ मानव जन्मा की ना प्राणी जन्म श्रेष्ठ पशुजन्म श्रेष्ठ पळे या तुम्ही आमगेलं सुभाषित वर्केन सांगता आहार निद्रा भयमैथुनंच समानमे तत्पशुभिर्नराणाम आहार निद्रा भय मैथुन ह्या सर्व समान मनुष्यांक आणि पशुंकाश समान अंत कसं नाही व्यत्यास ना म्हणतात पण या आहार तांनी वरकेन खाताची प्राणी आम्ही वरकेन खाताची तांक आहार चढ मिळता समान नाही तांक चढ पण आमक असेल तिथलं आहाराचे ऑप्शन्स तांक असेल तिथलं आमक स्वेना आमगेला तो पुरा आहार कसं नाही म्हणून म्हणलं रे शुद्ध आहार ना तांक प्राणीक शुद्ध आहार मिळता खरी बस शुद्ध आहार फल शुद्ध बाहेर कसं तरकारी पुरा शुद्ध डायरेक्ट तानी वचून तोंड घाल उद्दाक डायरेक्ट वचून नाही का तोंड घालतात तानी शुद्ध आमक पुरा तांगेल उच्चिष्टच आमक मिळचे तरकारी केमिकल घालेलं फ्रूट्स केमिकल घालेलं पुरा मिक्सचर आमका कलबेरके त्याची आमक मिळचे
अच्युदास मामान सांगचे आशिल्ले एक पंत कोणकी एकलो अशे मानव जन्माक मानवालकिन पशुजन्म श्रेष्ठ कितें म्हळ्यार तांकां सर्वय आहार पुरा अत्युत्तम मेळटा आमकां कसले मेळना आहारांत पुरा मिश्रण केमिकल्स आसता म्हणून येवन एकल्यान आत्महत्या करून घेवच्या का म्हणून विष घेतले काय ताणें वा मरणी विष घेतल्यार वरकेन कितें म्हळ्यार विशांत वरकेन मिश्रण आसा कलबेरे कितें वरकेन तशी आहारांत वरकेन तांग श्रेष्ठ तांक आहार मेळटा न्हीद आमगेले किना लायक न्हीद काडटाची पशु पळया आमकां व्हड घर बांदिलें त्या व्हड घरांत तितलो मस्त बेडरूम बांदून तांत मास्टर बेडरूम म्हणून करून व्हड मंचो ताजी वयर करलोन बेड ताजी वयर आमी न्हिदल्यारीच आमकां न्हीद पण स्लीपिंग पिल घेवं का गुळी घेऊ का न्हीद पडा न्हीद पडो का म्हणटले बेस्ट उपाय कसो नाही म्हळ्यार प्रवचना येऊ का प्रवचन आयले म्हणटले न्हीद पडतात त्या प्रवचना तितले अनेक बेस्ट स्लीपिंग पिल आनी खंयचें ना हरिकथ जाल्यार आनीके लायक न्हीद येता की प्रवचन पूण थोडे संगीत आसना हरिकथेन संगीत आसता प्रवचन दोन्ही आसता लायक न्हीद येता आमकां पाठ करता म्हणटना आमगेले एक अध्यापक आशिल्ले तांणी सांगता आशिल्ले तांणी कशें म्हळ्यार पाठ करता वचचें एक नमून ताळ तांगेले एक नमून ध्वनी आमी पुरा पुस्तक अशी तोग्गू पळयत अशें तांणी कसन वाजयत आसता तांणी तांगेले इतल्या वाजून वताची पाठ करता वताची आमी पुस्तक पळयत अशें तांणी त्या एक ध्वनीर पाठ वत आसता श्रुती एक नमुना तानपुरा घाल्लेले म्हणके वत आसता तानपुरा स्टॉप केले म्हणून जाल्यार रे तोग्गू पळयत आशिल्ली पुरा एक पण जागी जाताची कसन जाल्लें म्हणून आमगेल्या अध्यापकान म्हणचे आशिल्लें हांव पाठ राबयल्यार मात्र तुमी उठयताची कितें म्हळ्यार मिगेल हांव पाठ करता आसल्यार त्या तुमकां श्रुती लायक श्रुती सी जाता न्हिदोवच्याक म्हणचे आशिल्लें तशी प्रवचन लायक एक नमुने श्रुती सी जाता आहार निद्रा भयमैथुनंच पळया सर्व खंयचेय विशय घेतल्यार रिची सौंदर्य आमगेले किना श्रेष्ठ प्राणी पीकॉक पळया कितलो सुंदर आसा आमकां कसन सौंदर्य आसा म्हणल्या नंतर भटमाम कशी है मानव जन्म श्रेष्ठ म्हणटात दासवरेण्य श्रेष्ठ नाही पशुजन्मच श्रेष्ठ नाही सुभाषित मुखार उत्तर दिता वय आमगेले किना पुरा प्राणी अधिक आसवय जाल्यार एक मात्र तांगेल भितर नातील आमगेल भितर आसा धर्मो हि तेषाम अधिको विशेषः धर्म पळया प्राणीक पशुक धर्म आसवे विवेक बुद्धी आसवे खंयचे धर्म खंयचे अधर्म गोतना आमकां मनुष्याक परमात्मान त्या दिला बुद्धी दिला आलोचना करची विचार शक्ती दिला सामर्थ्य दिला हे आम्ही सन्मार्गार वच्चित आसले हे विवेक शक्ती आमकां परमात्मान दिला ताकाची मानव जन्म श्रेष्ठ तांतूच विशेष जावन ब्राह्मण जन्म अत्यंत श्रेष्ठ आमकां सुलभ जावन प्राप्त जाला हे आम्ही त्या ब्राह्मण्य बरोवंक घेवचे खातीर आमगेली परंपरा प्राप्त कसन आसा कसन आमगेल म्हालगड कोरून घेवन आयल्या तितले केल्यारी पुरो आमी आनी कसने एक्स्ट्रा कसने कोरका म्हणना ह्या संदेशो विश्वामित्र महर्षी चरित्र सांगची मुखांतर शतानंद महर्षी आमकां संदेश दिता असाची रामाक आनी लक्ष्मणाक सांगका म्हणना विश्वामित्र महर्षी चरित्र आमकां सांगका जाला तांकां निमित्त करून शतानंद महर्षी आमकां सर्वांक संदेश दिता असाची वाल्मिकी महर्षी ह्या रामायणाच्या मुखांतर आमकां संदेश दिता असाची तशी ब्राह्मण्याचें महत्व आमकां विश्वामित्र महर्षी त्या तपस्या त्या आमकां पळयल्यार कळटा मुखारी सीता स्वयंवराक त्या दिवस रात्री तांणी थंय न्हिदले आतिथ्य सर्व स्वीकार केले नेक्स्ट डे इतले सुंदर जावन अलंकृत जाला की म्हळ्यार समग्र मिथिला पट्टण वैभव सीता स्वयंवर म्हणून घेवन कारण कसं नाही पुरा कडेन पळयल्यार भ्रम उत्पन्न जावका हे इंद्राल अमरावतीकी कुबेराल अलकावतीकी की सुंदर शिल्प कलाकृती बंधुर जावन आशिल्ली भोगवती भूंयकी कसं हे म्हणून भ्रम येवका तितलो सुंदर जावन अलंकार केलेले काही समग्र मिथिला पट्टणाक तसल मिथिला पट्टणांत सर्व सामंत राज सर्वांक आमंत्रण दिल्लेले कडेन जनक राजान अंग देशादुकून वंग देशादुकून कलिंग देशादुकून कांभोज देशादुकून नेपाळ आंध्र सिंहळ इत्यादी सर्व देशादुकून राय सामंत राय सर्व आयले
स्वयंवर सीतेक आम्ही प्राप्त करून घेऊ का, धनुष उक्कोळ का म्हणून सर्व आईल्या इच्छेनं सर्व सिंहासना सर्वांक दिला, शिवधनुष दवरला. एकेकडे आयलं अंगदेशाच राय आईल, काही मंगदेशाच राय आयलो, अनेकला आयलो. कोणाच्यानं उक्कोळच्या दाताना हल्लोच्या दाताना शिवधनुष ह्या अंगदेशाच्या हागे रायालपुरा अवस्थ पळोन इतर राय सर्वही त्यांनी तटस्थ झाल्या. नाका हाजी सुद्धी वच्ची नाका म्हणून किती मला हंका उक्कोळच्या दाताना आणि आम्ही खई वचून उक्कोळच्या दात है तटस्थ झाल्या. हानी जाल्यार तांणी म्हणले काय, त्यांनी रायान म्हणले काय, आम्ही हे शिवधनुष कसले उक्कळना म्हणले रे. तांणी तांगेले असामर्थ्य प्रकट करून घेण्याचे. तांणी कसं एकल्यान रायान म्हणले काय, हांव शिवधनुष कसले उक्कळणी म्हणले रे. एक स्त्री खातीर हांव वचून त्या शिवधनुष उक्कळणो त्या म्हण कसले एक रुद्राक अपमान करचे. एक स्त्री खातीर ना हांव वचना, ताका हांव वचना म्हणले काय. अनेक राय म्हणले काय, हांव एक पत्नी व्रत स्थाव. आता हांव अकस्मात शिवधनुष उक्कळल्या रे, ती मी म्हाका येवन माळ घालता, हांव तिका वारडी करून घेवं का जाता सीतेक, मी गेलो व्रत भ्रष्ट जाता हांव, ताका हांव उक्कळना म्हणले काही. म्हळ्यार तांणी असामर्थ्य प्रकट करून घेवनाची, दायना म्हूण म्हणाची अशी कारण. अनेकल राय म्हणले काही, हांव ह्या स्वयंवर म्हणून घेवन म्हाका सांगितलं हांणी, हांव स्वयं हांव वर जावन घेवन हांगा आयला. तो येत म्हणतना पुरा शेरवानी पुरा घालून टोपी घालून रेडी जावन आयला. तो म्हणलं काय, हांव स्वयं वर जावन आयला हांगा वारडीक जावच्या का. हांणी पळत धनुष उक्कोळ का म्हणत असाची, म्हाका पूर्व सूचना दिनी हांणी दिल्लेलं असलं हांव उक्कळत आशिल्लो, आमकां केन्नाय पूर्व सूचना दिवं का म्हण अनेकल म्हणले काय. अशी अनेक राय अनेक रीती रे तांणी तटस्थ जाल्या उक्कोळच्या येणी शिवधनुष. त्या कालाक रावणाल प्रवेश जाल्या, सैन्य समेत रावण आईल तक्षण त्या समग्र सभा कंपन झाले काही. सर्व भयभीत जावन रावणाला ताक सत्कार केले काही. रावणाक देवानुदेवते भित्त आशिल्ले रावणाक. रावण आयलो, रावणान येऊन त्या धनुष पळयले काही. अनायास जावन हांव उक्कळतलो म्हण लेखली ताणें. सीतेक पळयले काही, सीतेक पळयले आणि धनुष पळयले काही. ताणें लेखले काही मनांत, हे धनुष वक्र जावन आसा, वक्र जावन आशिल्ले धनुष हे उक्कोळनो त्या बाण घालचे की ना. हांव वक्र मार्ग अनुसरण करून सीतेक प्राप्त करून घेता म्हणून तागेले मनाचे भाव तसे आशिल्ले काही. ताण पळयलेले भाव तसे आशिल्ले म्हणून वर्णन करताचे. अंतू रावणान अनायास जावन उक्कळता म्हणून हात धरले शिवधनुषा वैरी. उक्कळ हाणे उक्कोळच्या हज्जान खंय जाता. संस्विन्न गात्राः परिवृत्त नेत्राः दशाननाद्याः पतिता विमूर्छिताः. मूर्छित जालो हाक संस्विन्न गात्राः, आंग भर हुमैल काही. हुमैल्या तितले नाही, त्या उक्कोळचे तितले जड आशिल्ले हागेल दोळ पुरा वयर गेले काही. मूर्छित जालो आनी मी जन दायना म्हण कळले रावणाक. अंतू थंय हुंकार करतची गेलो वत्त म्हणताना तान मना लेखले काही. ಗೆದ್ದುಕೊಂಡು ಹೋಗಲು ಆಗದಿದ್ದರೇನು ಕದ್ದುಕೊಂಡು ಹೋಗುವೆ म्हणून तुगेल वैर विजय प्राप्त करून घेवच्या दायनातल्या कसं हाव येता वापस मुखार येता तुका अपहरण करून व्हरता म्हणून मनाले कुंचमकल कहतो. आणि तू रावण गेलो कडेर विश्वामित्रानं रामाक आज्ञा केले, रामा वस तू एकलो समर्थ है शिवधनुष उक्कोळच्या का. राम आयलो. राम येऊन सांगता, इदम इदम धनुवरम ब्रह्मन. तो म्हणता हाव हे धनुष्य कसन असं श्रेष्ठ धनुष्य शिवधनुष्य हाव आपूण पळयता. मिज्जन उक्कोळचे जाल्यार मात्र हाव उक्कळता, ते राज्य बंदिता बाणप्रयोग करता. प्रयत्न करता प्रयत्न करिष्ये तोलने पूरणे पिवा. राम पळया तागेले विनय पळया, तागेले विनम्रता पळया. इतलं पराक्रमी जाल्या रीची तो म्हणता हे श्रेष्ठ धनुष्य हाव प्रयत्न करता उक्कोळच्या का. दायना म्हणताले हाव नुत असता. अप्रतिहत पौरुष असं रामाले अनायास जाऊन उक्कळत तागेले तागेले विनय पळया. हे आम्ही हंत हंताक रामायणांत रामाल गुणाचे अभिव्यक्ती दत्त असता. आम्ही त्या गुण अनुकरण करका. कितले विद्य संपादन केल्यारे कितले बल असल्यारे विनीत जावन आसका हे रामाला चर्ये मुखांतर आमकां कळता. तसल राम उक्कळता शिवधनुष उक्कोळनो
तागेले ते बाहुदंडानं त्या शिवधनुस्साचे दंडन झाले आणि कसन त्या राज्य बांधुका म्हणताना कसन झाल्या त्या शिवधनुस मोडली तक्षण त्या भीकर भयानक आस्फोटक विस्फोटक शब्द समग्र ब्रह्मांडांत व्याप्त झाले काही 3 लोकांत व्याप्त झाले परशुराम खैकी तपस्या बैसीला त्या शिवधनुष्याचा शब्द ऐकून जाग झाले काही तसल झेंकार झाले धनुष ठेंकार झाले रामान अनायास धावून त्या रज्जु बांधुका म्हणतात त्या उकळल्या त्या मोडल्या शिवधनुस सर्वान पुष्पवृष्टी केली काही रामाक इकडे सीता त्या दिव्य माळ घेऊन राबल्या सर्व सुमंगली स्त्रियानं सीतेक सांगले काही वस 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 माळ घाले रामाक म्हळे काही ही संकोच स्वभाव वधू धावून माळ घेऊन राबल्या त्या कालाक अत्यंत सुंदरी स्फुरद्रूपिणी मृद्वंगी कोमलांगी सारंगी मोहनापांगी कनकांगी सुंदर लतांगी सीता जानकी दिव्य माळ घेऊन कोणाक घालचे आयली अखिल गुणगण धाम सकल भक्तजन विश्राम धाम सकल परिपूर्ण काम रघुवंश ललाम रामाक येऊन त्या दिव्य माळ घाली माळ घालत म्हणताना तुळशीदास वर्णन करताची कशी पळय तांगेल प्रसंग वर्णन करताची म्हणा रे सीता माळ घेऊन येऊन घालची की ना पुढे चिके गुड्डी सीता राम चिकेच हाईट असेल घालच्या दायना कशी घालच्या राम माते बगसीना कोणाला यद्रा माते बगसीतल नाही राम आता हिण माळ घाल का नु तर राबील काही सीता कशी घालचे रामाक माळा म्हण रामान म्हणले काही लक्ष्मणा तू आदिशेषु हाव माते बगसीना तिक घालच्या दायना तू एक काम करी त्या भुई तू आदिशेष नव्हे भुई धारण करून घेतला थोडे भुई वैर करी म्हणाल काय ती चिक्की वैर जाता तेदन तिक माळ घालतले म्हण लक्ष्मणान म्हणले काय रामा त्या अनुकूल दायना म्हणाल काय नाका म्हणाल काय पळया लक्ष्मणान तेदना संदेश दिला भारडीके मांट पारे कोणे येऊन चेल्लेक उक्कोळचे माल घालत म्हणताना चालल्याक उक्कोळचे ह्या खेळ खेळच्या ना म्हणून तेदना लक्ष्मणान संदेश दिला त्या दायना म्हणाल काय ल कसून करचे सीत राबल्या अनुताची विश्वामित्रान आपल्याला काही लक्ष्मणा हंग्यार कसं लेख सीत विलंब करतस कसं माळ घालच्या कम घालता ना ती माळा लक्ष्मणान म्हणले काही नाही राम माते बगसीना तिक घालच्या दायना तो हाईट असंही गुड्य असं विश्वामित्रान म्हणले काही कसं की तगे लक्ष्मणाला तोंडांत कसं की घुसू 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 केलं लक्ष्मण सीधा धावून येऊन रामाला पायम पडलं काही पायम पडलं तक्षणाची राम वैरा लक्ष्मणा कसला पायम पडत रे उठ रे म्हणून माते बगसील काही सीतेन माळ घाल सीतापती श्रीरामचंद्र भगवान की जय माळ घाले अंतू माळ घाल्ल्या म्हणत आल्या त्या दिवस दुखून पळया राम भगवना जाल्यार खंयची चाललो अचेल्ल्यान माळ घालतन भगवत की तो केदनाय जीवनांत भगवनू आसता म्हण अर्थ काय आणि केदनाय माती उकळना काय तशी तुळशीदास तांगेला ह्या प्रसंग घेऊन सीता स्वयंवराचे प्रसंग वर्णन करताची हे कड्या सीतेक आपेतात सर्वांग सीता माळ घालता दशरथाक कडेरी आणि लग्न जावका स्वयंवर जाल्या भारडीक जावका म्हणल्यानंतर दशरथाका आपेताची तो सैन्य समेत येता मिथिलेक येता मिथिलेन तो घड्द कार्यक्रम जाता भारडिकेचे कशी म्हणे 4 जणांना विवाह वटूची भरत आकापोंग घेऊन येता लक्ष्मण येऊन असता विश्वामित्रा लोटो त्याकडे शत्रुघ्नाकने भरत आकापोंग घेऊन येताच कौसल्या सुमित्रा सर्व येताच हांगा मिथिलेन तो वैभवोपेत लग्न दाता थगी सीतेक रामाक देऊन भारडी करताच वटूची हेकाड्या मांडवी तिक्क भरताक देऊन भारडी करताची कडेर श्रुतकीर्ती म्हणून असता तिक्का शत्रुघ्नाक देऊन भारडी करताची हेकाड्या भरत आल्या उर्मिळा लक्ष्मणाक उर्मिळेक देऊन उर्मिळा कोण म्हणले ही गेले बहिणी सीतेले जनक राजाला एकलं भाव असता कुशध्वजा म्हणता गेलं
कुशध्वजाला चरडू मांडवी आणि श्रुतकीर्ती म्हणून तशी मांडवी श्रुतकीर्ती उर्मिळा सीता 4 जनाक देऊन भारडीक करताचे हंग भारडीक दाल नंतर वपास हंगा सैन्य समेत दावून आपोंग घेऊन हाडताचे आपोंग घेऊन येत म्हणताना अयोध्येक येत म्हणताना आणि कसं अयोध्या प्रवेश दाव का अयोध्या प्रवेश दत्त म्हणतानाचे हंगा शिवधनुस मोडलेले शब्द परशुरामाक ऐकले परशुराम उठो नाही कोण ह्या शिवधनुस मोडलेले पळया म्हणून हान्य हंग सैन्य समेत अयोध्या पट्टण प्रवेश करची की ना पुढे कची परशुराम यद्रा येऊन राबला हंग दशरथाक भैसूर झाले हाजी पुढली बनतात परशुरामाला प्रतिज्ञ कोळणो ते तत्वळ हा सर्व कन्येक आपण हाडत असिलो मराठी मंटपार बैसत असिलो आता खई कन्ये सोदून हाडचे परशुराम यद्रा येऊन राबला हंगा हक्क भैसूर झाले परशुरामा दही करून सोड रे माका क्षम करी हा व दुष्ट क्षेत्र नाही मी संहार करू नका परशुराम म्हणता माका तूवत नाका शिवधनुष कोण म्हणलेल सांग तागे लोट युद्ध कर का रामान म्हणले राम आता चला युद्ध आहे म्हण परशुराम रामाक युद्ध आपेता आणि विष्णुधनुष हाडता परशुराम त्या विष्णुधनुष तू घ्या ह्या विष्णुधनुष तू उकळचे दत्त म्हणले तू समर्थ हो त्याच्यानंतर हा तो गेलो तो युद्ध करता म्हणता अनायास दावून विष्णूच राम नारायणावतारित शिवध त्या विष्णुधनुष धोरण घेता युद्ध आरंभ जाता घोर भय भीकर युद्ध जाता त्या युद्धांतू परशुराम सोलवत परशुराम सोलवल कसं लेख म्हणा आम्ही कसं लेखताची राम परशुरामाला की ना होडो श्रेष्ठ म्हण लेखताची नाही परशुराम आणि राम दोघजण परमात्मालेचे अवतार साक्षात आणि अवतार एक अवतार राम आणि एक परशुराम परशुराम सोलवल कसं लिहायचं असतं रे दोघजण समान आम्ही अवतारांत केदनाय भेद पळचना कृष्ण होडो राम सानो मत्स्य रूप होड अनेक सान्ना मत्स्यादी दशावताराश्य पर ಇನ್ನಿತರ खंचे परमात्माला अवतारांत आम्ही भेद पळचना म्हणून सांगताच अशाच म्हणतात परशुराम सोलवल कसल्या म्हणल्यार ते एक नटना अतुला म्हणजे एक राक्षस असेल मध्वाचार्य तांगेल तात्पर्य निर्णयांत सांगताच अतुलासुर म्हणेकला असेल ताण ब्रह्माला वर घेतील काही हाव अवध्य दाव का अमर दाव का म्हण ब्रह्मान म्हणले काय तश प्रदीवच्या दायना माराया दाल नंतर मोर का म्हण तका ताण कसं केलं एक उपाय केला एक काम करे ताक गोत असिला परमात्म श्रीहरी केदनाय सोलवना म्हणून गोत असिला ताण म्हणले काय परमात्म श्रीहरी केदन सोलवता तेदन मक मरण येव म्हणाल काय उपायांवर निमगेला जायत तथास्तू म्हणले काय रुद्राल्यावर निमगेले काय कसं म्हणू मक्का परशुरामाला देवाल पोट्टा भित्तरी वचून वास करची तशी एक वर दे म्हणून घुसन वर पडया तथास्तू म्हणलाय हागेल कसं आयडिया म्हणलं परशुरामाला पोट्टा भित्तर येऊच्या परशुरामान अवतार समाप्ती करून वैकुंठा गेल तक्षण हाव थई लँड करचे म्हणून वैकुंठांत मग सुलभेर मोक्ष प्राप्त जाता म्हणता गेला परशुरामाला पोट्टा भितर सेरवलं पण ताक गोत असेल परशुराम देव म्हणून आमक कळना परशुराम देव आणि तू तो थई पोट्टा भितर असेल परशुरामाना रामाल मुखांतर ते बाण रामान खै प्रयोग केले पोट्टा प्रयोग केला थई भितर असेल अतुलासुराला संहार केले ताज्य कतिर परशुरामान नटन केलं सोलवलेलं म्हणके रामाक आणि परशुरामाक कसनेच व्यत्यासना कोणे होड कोणे सान नाही तंतु ह्या विचार आमक मध्वाचार्य तांगेला तात्पर्य निर्णयांत दिताची तशी अतुलासुराल संहार दावून भित्तरीकडे अयोध्या प्रवेश दाता मुकारी कशी ते रामाक पट्टाभिषेक कोरका म्हणून संकल्प करता सर्वांक दशरथ आपण तांगेल अभिप्राय संग्रह करता त्या सर्व अयोध्याकांडांत येता रामाल गुण त्या सर्वही वर्णन करताची त्या आम्ही सर्व फाल्या दिवसा पळया म्हणून सांगताची आईच्या दिवसाक हांगाक ह्या प्रवचन श्रीकृष्णार्पणमस्तु श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव प्रद्युम्न दामोदर पद्मनाभ मुकुंद कृष्णा भगवन् नमस्ते श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे
नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम भज मन मुकुंद भज मन गोविंद भज मन आनंद भज मन राम भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम भज मन केशव भज मन माधव भज मन यादव भज मन राम भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम भज मन मुरहर भज मन गिरिधर भज मन रघुवर भज मन राम भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे श्री राम जय जय राम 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 श्री राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम अक्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षयैयान्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजरः सर्वदैवामृतः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिकं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं देवतामण्डला अखण्डमण्डनं सीतापति श्रीरामचंद्र भगवान की पुरुषोत्तम देवाका पायंपणू आमगेला इचे 23 दिवसाचे अधिक मास कार्यक्रम तंतु 2 दिवसाचे रामायण प्रवचन आत्ता मुक्ताय जाल्ले रामकृष्ण भट म्हणल्यारी रामू कृष्ण दोगय आसात तांगेले नांवांतू तशें तांणी रामायण जाल्यारी कृष्णाक तुलन करून म्हळ्यारी त्रेतायुग द्वापर युगाक कशी कनेक्शन म्हणलेले विशय आजी सांगले आनी आमी मनुष्य जन्म छोडो तंतुय आम्ही सारस्वत जावन आयल्यांती तंतुय गौड सारस्वत ब्राह्मण जाल्यांती ताजी निमित्ताची इतली जान हांग तुमगेले प्रवचन आयल्यांती ते शंखचक्र मुद्दा धारण केल्लेले आमी पुराय असल कार्यक्रमांक खंडितच येता ती आनी मुखार आनीक चड जाणां येवका म्हणून म्हगेली एक विनंती आतां आमगेले केदनांचे शेड्यूल एकलेक आसता जाल्यार 12 तारीखेक आमी लेका राम पट्टाभिषेक एक म्हणल्यार लेका भयंकर लायक प्रोग्राम करका म्हणलेकला इता म्हळ्यार ते दिसू रामायणांतू राम पट्टाभिषेकाचेच विशय उलयतात भट मामू तशें हांव ते दिवस एक पट्टाचे बैरी कृष्णजनान पळयला तुमी पळय लायक जालेले तशीच ताजे पशी चड लायक कोण हे राम पट्टाभिषेक करका म्हणलेकला तशें हांव ते दिसूच कार्यक्रम ಸ್ವಲ್ಪ विघ्नडस टायमिंग्स ते हांव सांगता त्या टायमा समजावन पुराय जाणांनी येवका म्हणून विनंती म्हळ्यार आमी ಸ್ವಲ್ಪ बग्गीसूर करता ती ते उत्सव थंय भायर दाखोवन रामाक हाडचे पुराय सुमार आमगे वॉलंटियर्सांक जोर उमेद आसा तांणी थंय दाखोवन हाडका चंडे भजन मस्त तांगेले नाट्य पुराय तांगेले पुराय जात्रा सायडी तशें हांव न्हू ते दीस ताका सांजे 4 गंटेक आमी एक चेडवांक अर्द घंटे भजनी दिता आसा डेली जाल्यार त्या चेडवाल भजन आयकुच्याक मस्त जान उण येतार आसा ती 5 गंट्याक कोणकोणा पुरसत दय दवर दिसान सांगतार आसा हांव 5 गंटे येयात कित्या म्हळ्यार ते आमगेले नेक्स्ट जनरेशन तांकां आमी मस्त प्रोत्साह दिवका म्हणलेले दृश्टीर 5 गंट्याक भजन सुरू करता ती ते दिवस मात्र 12 तारखेक शनिवारू 4 गंट्याक ते चेडवाल भजन अर्ध घंटो 4:15 रामरक्षा स्तोत्र आमगेले हनुमान चालीसा ताका एक 25 मिनिट लागता मागीर 5 दाखून 6:45 तरेन प्रवचन भटमामाले ते दीस ಸ್ವಲ್ಪ ಒಗ್ಗಿಸೂರು ಜಾತ್ 5 ಗಂಟೆಕ आज कोण ಏನಿಂತಿ ತಂಕ तुम्ही आयिली तुमगेल गुर्ताचे असलं तांकां इन्फॉर्मेशन दियाती आमी आमगेल खंयचे ग्रुप आसपळा त्या पुरा ग्रुपाक घालतात जाल्यार कोणाय आज मसण येनिती तांकां इन्फॉर्मेशन दियाती ते दीस प्रवचन 5 गंटेक सुरू जाता मागीर पावण सत्ताक म्हळ्यार 6:45 आमगेले राम पट्टाभिषेकाचे कार्यक्रम सुरू जाता हे कार्यक्रमा विशय आमी आनीक 5 पर भितर करेक्ट डिटेल दिता ती 6:45 दाखून 8:45 तारीख तितलो वेळ ते कार्यक्रम आसा तांतू कस करचे खंय हांगा कसा कार्यक्रम भायर कसा कार्यक्रम कोण खंयच्या भागवेसको ते पुरा आमी डिटेल्स दितात तुमकां ताका चंद कास मारून कपड न्हेसून येतल्यांक प्राय ते प्रोसेशना वटे येवच्याक ते पुरा अनुकूल करून दितात ते आमी डिटेल्स एक 2-5 पर भितर दितात ते जाल्यार ते दीस 4 गंटे कार्यक्रम सुरू जाता 9 गंट्याक आरती 9 कालाक पलार ते दीस एक ಸ್ವಲ್ಪ लेट जाता इथे म्हळ्यार आमगेले टायम
टाइम शेड्यूल आमकां टाइम आमगेले सोम्याक मस्त पर्टिक्युलर जाल्ले निमित्त आमी आज सांगेल तुमकां 4 गंटकून 9:15 तर जाता प्रवचन 5 गंटे सुद्धा जाता मागीर आयचे रामकथा प्रवचनाचे सप्तदिनाची सेवादार जेवण आशिल्ले आमगेले गौड सारस्वत समाज तशेंच गुरुराज शेणे आनी आमगेले विठ्ठल शानबाग ते एक जाण आयचे एक दिवसाचे सेवेचे CGK भट आनी कुटुंब CGK भट आनी कुटुंबान हांगा स्टेजार येवन आरती जातरी वयर प्रसाद घेवका भटनो मालकारान एक शाल घालयता ते मुखार येवका म्हणून विनंती आनी पांय दाखून 5 गंटे येते शनिवार 4 गंटे येते धन्यवाद ಧೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಧೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಧೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ಅಗರು ಚಂದನ ಗಂಧ ಗುಗ್ಗುಳ ಸಾಂಬ್ರಣಿ ಘಮ ಘಮಿಸುವ ಧೂಪಾರತಿಯ ಮಂದರ ಧಾರಗೆ ಇಂದಿರೆ ಪತಿ ನಮ್ಮ ಕಂದರ್ಪ ಜನಕ ಮುಕುಂದ
ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ Gracias.